हा कोड आहे क्लास कोड. हा क्लास कोड तुम्ही ज्यावेळी क्लासला याल, गुगल क्लासरूम तुमच्या मोझिलामध्ये, सॉरी क्रोम मध्ये किंवा ऍप त्याचं डाउनलोड केलेलं असेल, त्या ऍपमध्ये ज्यावेळी हा कोड तुम्ही टाकाल त्याचवेळी तुम्ही ह्या क्लासला जॉईन होऊ शकता. आता किती लोक आहेत या क्लासवरती? टोटल मला दिसतंय 17 स्टुडंटनी फक्त हे क्लास जॉईन केलेलं आहे. यात तुमचं नाव आहे का पहा. 17 स्टुडंटनी फक्त हे जॉईन केलेलं आहे. मी इथं चॅटमध्ये परत एकदा हा कोड इथं पेस्ट करतो. वाटल्यास इथून कॉपी करून तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती याला शेअर केलं तरी काय हरकत नाही. म्हणजे बाकीचे जे बाकी आहेत ते तुम्हाला दिसतील. मी काल याच्यावरती क्लासवर्क मध्ये तुम्हाला दिसला असेल, युनिट 1 मध्ये काय काय असाइनमेंट्स टाकलेले आहेत, लेक्चर नोट्स टाकलेले आहेत, प्रत्येक जसे लेक्चर्स होतील तसे. आणि काल एक दुसरी प्रिपरेशन म्हणून एक टाकलेली होती एक असाइनमेंट, की कुठल्या रजिस्टरचे डिटेल स्टडी करायचे, आणि ते मी पीडीएफ मध्ये तुम्हाला कॉपी करून पण दिलेले आहेत. ठीक आहे. मग हे तुम्ही वेळच्या वेळी बघत नाहीये याचा अर्थ रोजच्या रोज बघा. डेली आपले जसे फिजिकल लेक्चर चालू असतात तसं तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण कालच्या लेक्चरला काय पाहिलं होतं? टायमर्स पाहिले होते, बरोबर? ऍक्च्युली टायमर सध्या आपल्या सिलेबसला नाहीये, पण तरीही टायमरची कन्सेप्ट इथं सिरियल कम्युनिकेशन मध्ये यूज होते म्हणून टायमर पाहिलं होतं. टायमरचे मोड कसे कॉन्फिगर करायचे ते पाहिलं होतं, टी मॉड. टायमरला स्टार्ट स्टॉप कसं करायचं, म्हणजे टायमर कसा कंट्रोल करायचा, ते टिकॉन रजिस्टर पाहिला होता. आणि त्याच्या स्टेप्स पाहिल्या होत्या टायमर प्रोग्रामिंगच्या, की टायमरला स्टार्ट करण्यासाठी बाबा काय, सॉरी, कुठली स्टेप असेल, स्टॉप करण्यासाठी कुठली इन्स्ट्रक्शन असेल, टायमर ओव्हरफ्लो झालाय का नाही ते कसं चेक करायचं, यासाठीच्या सगळ्या स्टेप्स पाहिल्या होत्या. पण आपलं मेन एम जे काही आहे या पेपरमध्ये आपल्याला काय शिकायचं आहे? सिरियल कम्युनिकेशन. हे सिरियल कम्युनिकेशनसाठी टायमरचा यूज आहे, म्हणून मी तुम्हाला टायमर बद्दल इन्फॉर्मेशन जरा जास्त दिली. 2 लेक्चर्स मध्ये आपण हे जरा जास्त पाहत होतो. तर सिरियल कम्युनिकेशनच्या इतर आपण पाठीमागच्या 2-3 युनिट्स मध्ये पाहिलेलं आहे, तेच आपण कंटिन्यू करतोय. मग आता आपलं एम काय आहे? वी हॅव टू कंडक्ट और ट्रान्सफर और इस्टॅब्लिश serial communication between two microcontrollers or PC and मायक्रोकंट्रोलर. बरोबर? पीसी आणि मायक्रोकंट्रोलर्सच्या मध्ये जर सिरियल कम्युनिकेशन इस्टॅब्लिश करायचं असेल तर कसं करायचं हे आपण पाहतोय. मग हे करत असताना आपण हे पाहिलं सुरुवातीला, की पीसीला कोणत्या स्पीडमध्ये जर त्याच्याकडे डेटा आला तर त्याला कळतो, आणि त्या टिपिकल स्पीडला आपण म्हणतोय बॉड रेट. बरोबर? आणि पीसीला समजणाऱ्या काही ठराविकच बॉड रेट्सच्या व्हॅल्यू आहेत. बरोबर? मग त्या ठराविक बॉड रेट्सच्या व्हॅल्यू मायक्रो कंट्रोलर कडून कशा तयार करायच्या किंवा मायक्रो कंट्रोलर कडून कशा जनरेट करायची, त्यासाठी आपण आतापर्यंत जे काही बघत होतो, की मायक्रो कंट्रोलरचा क्रिस्टल 11.0592 मेगाहर्ट्झ याची व्हॅल्यू अशी ऑड का आहे ते पाहिलं आपण. डिवाइड बाय 12 स्टेप बघितली, डिवाइड बाय 32 पाहिलं, आणि बॉड रेट तयार करण्यासाठी काउंट जो काही येणार आहे, बरोबर, फायनल, त्याला आपली जी काही बॉड रेटची व्हॅल्यू आहे, बरोबर, त्या बॉड रेटच्या व्हॅल्यूने डिवाइड केल्यानंतर आपल्याला एक एक्झॅक्ट काही अँसर मिळेल. ते अँसर आपण काय करणार आहोत? एफएफएफ मधून मायनस करणार आहोत. म्हणजे आपल्याला मिळणार आहे हेक्साडेसिमल व्हॅल्यू. ती हेक्साडेसिमल व्हॅल्यू आपण टायमर मध्ये लोड करणार आहे. कोणत्या टायमर मध्ये? टायमर 1 हायर बाईट मध्ये. आणि ती टायमर वापरून कशी बॉड रेट जनरेट करायची, त्यासाठी आपण एकदम काल क्विक मध्ये टायमर्सचा रिव्ह्यू घेतला. ऍक्च्युली टायमर तुम्हाला सेकंड इयरला झालेले आहेत. जरी कोणाला टायमर मध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही नंतर मला निवांत विचारू शकता. आपण टायमरसाठी वाटल्यास एक्स्ट्रा डाऊट क्लिअरिंग सेशन करूयात. पण सध्या आपलं हे चालू होतं, की आपल्याला काय करायचं होतं, वेगळ्या वेगळ्या बॉड रेट्स तयार करायच्या होत्या. त्यासाठी आपण हे एवढ्या सगळ्या स्टेप शिकलो. आणि एवढ्यातून आपल्याला शेवटी कन्क्लुजन काय मिळालं? मला 9600 बॉड रेट पाहिजे असेल तर मला टायमरमध्ये ही व्हॅल्यू लोड केली की मला हे सगळं मिळतं. पण हे येण्यासाठी तुम्हाला त्या पाठीमागचं लॉजिक किंवा त्या पाठीमागची कन्सेप्ट माहित असण्यासाठी आपण हे सगळे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण स्टडी केला. ठीक आहे? यामध्ये काय डाऊट कोणाला नसेल? मे बी
असला तर सांगा. नाही सर. ओके. सो आता आपण सिरियल कम्युनिकेशन कडे वळूया. आताशी थोडक्यात काय झालं, जो डेटा आपल्याला पाठवायचा आहे, सपोज हा एक रजिस्टर आहे आणि या रजिस्टर मधला डेटा काहीतरी तुम्हाला पाठवायचा आहे, तो कोणत्या स्पीडनं जाणार त्यासाठीची क्लॉक बद्दलची इन्फॉर्मेशन आत्ताशी आपण पाहिली, पण डेटा कसा जाईल हे अजून आपण पाहिलेलं नाही. तर 8051 मध्ये एक स्पेशल फंक्शन रजिस्टर आहे, त्याला स्पेशल फंक्शन रजिस्टरला आपण शॉर्टमध्ये काय म्हणतो, SFR. In 8051, there is a SFR for associated with serial communication, and this SFR is known as SBUF, SBUF register. SBUF रजिस्टर. हा SBUF रजिस्टर म्हणजे काय, याचा जर लॉंग फॉर्म पाहिला तुम्ही, याचा जर लॉंग फॉर्म पाहिला तुम्ही तर याचं लॉंग फॉर्म होतो सिरियल बफर. बफर म्हणजे काय सगळ्यांना माहिती आहे का? हॅलो, बफर म्हणजे काय सर्वांना माहित आहे का? नाही सर. बफर प्रॉब्लेम किंवा प्रॉब्लेम क्रिएट होतो. बर, अजून तुम्ही फ्लिपफ्लॉप मध्ये पाहिलं असेल की फ्लिपफ्लॉप इज कॅन बी युज्ड ॲज लॅच, फ्लिपफ्लॉप कॅन बी युज्ड ॲज बफर, असं पाहिलं असेल की का नाही पाहिलं? इन शॉर्ट, तुम्ही युट्यूब व्हिडिओ बघता सगळेजण, कोण कोण बघतो युट्यूब व्हिडिओ सांगा मला. बघतो सर. सगळे शुभम बघतो, बघतो. रेश्मा पाहते, अजून कोण पाहते? हो, दोघच जण पाहतात का? सगळेच पाहतात. सगळेच पाहतात. ज्यावेळी तुमच्याकडे इंटरनेटचं स्पीड कमी असतं, ज्यावेळी तुमच्याकडे इंटरनेटचं स्पीड कमी असतं, त्यावेळी युट्यूबचं जी व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ आयकॉन वरती तुमच्या असा एक गोल येतो पहा, असा एक भरीव गोल येतो, किंवा हे कर्सर, हा हे कर्सरचा कसा आता गोल होतोय पहा, तसा गोल एक सारखा तुमच्या पुढे फिरत फिरत राहतो, बरोबर? हा असा गोल, बरोबर? त्याला तुम्ही काय म्हणता? बफरिंग. बफरिंग म्हणजे काय होतं? बफरिंग म्हणजे, अरे कोण येते काय, जॉईन होते कोण, मला इंडिकेशन येते पण कोण जॉईन तर होत नाही. हा, बफरिंग होता, व्हिडिओ बफरिंग होते. बफरिंग होते म्हणजे काय, तर पुढचं काही सेकंद ती व्हिडिओ प्ले होण्यासाठी काहीतरी कंटेंट तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड झालेला असला पाहिजे, तरच तुमचा मोबाईल काहीतरी ती व्हिडिओ प्ले करेल. फॉर एक्झाम्पल, तुम्ही युट्यूबवरती किंवा काय असेल ती मूव्ही बघताय, तर पुढच्या 1 सेकंदासाठी डेटा, 1 सेकंदाचा डेटा दाखवण्यासाठी, सॉरी 1 सेकंद डेटा दाखवण्यासाठी तुमच्या मोबाईलवरती युट्यूब कडून किंवा दुसऱ्या सर्व्हरकडून ऑनलाईन डेटा काहीतरी रिसीव्ह झाला पाहिजे, तो सीन मूव्ही मधला, बरोबर? जर तो सीन आलाच नाही तर त्या पुढचं काही शो करू शकतोय का मोबाईल? नाही. मग मोबाईल हे जे राऊंड सर्कल येतं किंवा बफरिंग जे आपण म्हणतोय, ते बफरिंग काय आहे की कंटिन्युअसली तो डेटा कमी स्पीडनं काय केला जातोय, रिसीव्ह केला जातोय तुमच्या मोबाईलवरती, बरोबर? पण आता सपोज एका सेकंदात काहीतरी जे तुम्हाला व्हिडिओ, एक सीन दाखवायचा आहे, त्या सीन मध्ये सपोज व्हिडिओ म्हणजे फोटोग्राफ्स असतात, हे तुम्हाला माहित असेल. सपोज 1 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये सपोज 100 फोटोग्राफ्स आहेत, बरोबर? असं आपण कन्सिडर करूया. तर हे 100 फोटोग्राफ्स जर क्विक लगेचच माझ्या मोबाईलवरती आले तर मला व्हिडिओ कंटिन्युअस दिसेल. पण तेच 100 फोटोग्राफ्स डाउनलोड व्हायला जर खूप वेळ लागला तर काय होत राहील, तुम्हाला हे असं बफरिंग झाल्यासारखं दिसेल. कारण एक फोटो आला, दुसरा आला, तिसरा आला, चौथा आला, पाचवा आला. ज्यावेळी 100 पूर्ण होतील त्यावेळी तुम्हाला पुढे 1 सेकंदाचा अजून एक सीन दिसेल, बरोबर? आणि ते सगळे फोटो येईपर्यंत, म्हणजे 100वा फोटो येईपर्यंत जो पहिला फोटो डाउनलोड केलेला आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा जे डाउनलोड केलेले आहेत, ते फोटोज तसेच काही वेळासाठी काय केले जातात, सेव्ह केले जातात. त्याचा पुढे कुठेही यूज केला जात नाही. यूज केला जात नाही म्हणजे तो व्हिडिओ दाखवण्यासाठी त्याचा यूज केला जात नाही, बरोबर? त्याला म्हणायचं बफर.
म्हणजे बफर इज अ डिव्हाइस विच इज यूज टू स्टोअर डेटा टेम्पररली. म्हणजे तुमच्या फ्लिपफ्लॉपला सुद्धा तुम्ही बफर म्हणू शकता. फ्लिपफ्लॉपला काहीतरी इनपुट असेल, काय तुमचं जे काही आउटपुट असेल, जोपर्यंत त्या फ्लिपफ्लॉपला काही क्लॉक मिळत नाही तोपर्यंत तो जो तुम्ही डेटा दिलेला आहे तो डेटा फ्लिपफ्लॉप काय करून ठेवतो, ठराविक वेळपर्यंत होल्ड करून ठेवतो, बरोबर, किंवा तसाच मेंटेन ठेवतो. म्हणजे त्याला काय म्हणतो, फ्लिपफ्लॉप ऍज अ बफर किंवा फ्लिपफ्लॉप ऍज तुम्ही लॅच त्यावेळी तुम्ही म्हटलेलं असेल. तसंच हा एक बफर रजिस्टर आहे. बफर क्लिअर झाली कन्सेप्ट एक. हो सर. बफर म्हणजे असं डिव्हाइस जे काय करत असेल फक्त टेम्पररी थोड्या वेळासाठी पूर्ण डेटा येईपर्यंत किंवा दुसऱ्या एखाद्या कारणासाठी थोड्या वेळासाठी काय करून ठेवेल, स्टॉक होल्ड करून ठेवेल, डेटा होल्ड करून ठेवेल. अजून जनरल पर्पज एखादं जर एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही मला वाटतंय कधी बसनी जर कोण ट्रॅव्हल करत असेल तर तुम्ही बस स्टँडवरती पास काढायला जाता, बरोबर. तर तिथं काय केलं जातं, जर खूप मोठी लाईन असेल तर ठराविकच 10 जणांना, किंवा आता कोरोनामुळे काय करतात, बँक वगैरे काय असेल तर खूप गर्दी न करता ठराविकच 4 लोकांना आत सोडलं जातं, बरोबर. म्हणजे जे आतमध्ये जी होल्डिंग कॅपॅसिटी आहे, आतमध्ये सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करून होल्ड करण्याची कॅपॅसिटी आहे, ती किती लोकांची, 4 लोकांचीच आहे. म्हणजे 4 लोकांसाठी 4 लोकांना टेम्पररी आत होल्ड करते बँक किंवा बँक मधली स्पेस. म्हणजे आपण काय म्हणूया, 4 लोकांना समावेश करून घेण्या इतपत त्या बफरचं स्पेस आहे किंवा ती बफर स्पेस आहे, बफर झोन आपण म्हणू शकतो. पण तिथं रिस्ट्रिक्टेड आहे, सर्वांना सरसकट तिथं एंट्री नाही किंवा सर्वांना सरसकट तिथं आपण अलाउ करू शकत नाही, बरोबर. पण तिथं लोक जाऊ शकतात परवानगीनं किंवा कोणीतरी अलाउ केल्यानंतर, बरोबर. तसंच आपल्या डेटामध्ये सुद्धा जोपर्यंत आपला कंट्रोल येत नाही, काहीतरी कंट्रोल येत नाही, तोपर्यंत तिथं टेम्पररीसाठी आपला डेटा काय केला जाईल, थोड्या वेळासाठी होल्ड केला जाईल. ठीक आहे. मग इथं एक रजिस्टर आहे, 8 बीट रजिस्टर. ठीक आहे. 8 बीट रजिस्टर which is specially used to hold serial data. ठीक आहे. म्हणजे सिरियल कम्युनिकेशन मध्ये जो काही डेटा येणार आहे तो डेटा फक्त हा रजिस्टर घेण्याचं काम करेल. त्याचं नाव काय आहे, सिरियल बफर असं नाव त्याचं आहे, पण शॉर्टकट मध्ये त्याला काय म्हटलं जातं, एसबफ रजिस्टर. हे लक्षात आलं एसबफ रजिस्टर काय आहे ते. SBUF register is SBUF register. It is an 8-bit नॉर्मल 8-bit रजिस्टर. यातल्या बीटला काहीही फंक्शनॅलिटीज नाही. जसं आपण टी मोड पाहिलं, टी मोडच्या या बीटला काहीतरी फंक्शन आहे, या बीटला काहीतरी फंक्शन आहे, या बीटला काहीतरी फंक्शन आहे, तसं याला फंक्शन नाही. पण हा स्पेशल फंक्शन रजिस्टर आहे का, तर याच्यामध्ये एकतर तुम्ही ट्रान्समिट करणारा डेटा किंवा रिसीव्ह करणारा डेटा हेच याच्यामध्ये घेऊ शकता, दुसरा डेटा याच्यामध्ये घेऊ शकत नाही. कळलं, ह्याला स्पेशल फंक्शन आहे. काय, जर डेटा ट्रान्समिट करणार असेल तर किंवा रिसीव्ह झालेला डेटा हा फक्त या रजिस्टरमध्ये होल्ड करू शकतो, अदरवाईज दुसरा कुठला डेटा नाही. म्हणजे ह्याला काय एक स्पेशल फंक्शन, म्हणून याला म्हणायचं स्पेशल फंक्शन रजिस्टर, कारण याला स्पेशल काम दिले आपण, कुठलंही काम याला देत नाही. मग हा रजिस्टर कसा आहे, स्पेशल फंक्शन रजिस्टर आणि 8 बीट. पण फिजिकली असताना मात्र हा रजिस्टर जरी एसबफ असं नाव असलं तरी हा रजिस्टर एक नसून 2 रजिस्टर्स आहेत. मायक्रो कंट्रोलर मध्ये असताना ह्या रजिस्टरमध्ये काय आहेत, सॉरी, हा रजिस्टर काय 2 लोकेशनला आहेत किंवा 2 जागा आहेत, पण नाव मात्र एसबफ आहे. आता हे असं कसं, तुम्ही म्हणाल 2 व्यक्तींना एकच कसं नाव असू शकतं, तर बघूया असं काय. तर आपण सिरियल कम्युनिकेशन करताना मायक्रो कंट्रोलर मध्ये आपल्याकडे 2 वेगवेगळ्या लाईन्स आहेत. एक आहे कोणती, टीएक्स, आणि एक आहे आरएक्स, बरोबर. मग जर डेटा ट्रान्समिशन करायचा असेल तर त्यासाठी वेगळा सेक्शन आहे, आणि डेटा रिसीव्ह होणार असेल तर रिसीव्ह झालेला डेटा होल्ड करण्यासाठी वेगळा सेक्शन आहे. म्हणजे एक सेक्शन आहे तो ट्रान्समिटसाठी आहे आणि दुसरा सेक्शन आहे तो कशासाठी आहे, रिसिव्हिंग साठी. मग आता परत तुम्ही म्हणाल जर नाव दोन्ही सेक्शनचं नाव तर एकच आहे, मग मायक्रो कंट्रोलरला कसं कळेल की मी डेटा ट्रान्सफर करतोय का रिसीव्ह करतोय. ह्यासाठी तुम्हाला माहित असली पाहिजे इन्स्ट्रक्शन सेट मायक्रो कंट्रोलरची, जी लास्ट इयरला झालेली आहे. इन्स्ट्रक्शन मायक्रो कंट्रोलर मध्ये मी एक इन्स्ट्रक्शन लिहितो, मला याचं मिनिंग सांगा.
याचा अर्थ काय हो? 05 हेक्झा मधला डेटा आहे तो ए मध्ये मूव्ह केलाय. ए मधला जो ऑलरेडी डेटा असतो त्याच्यामध्ये हा डेटा ऍड होतो 05. अजून कोण? अजून दुसरं कोणाला काय सांगू इच्छिता का? हॅलो, अजून कोण सांगू इच्छित का? नाही. इन्स्ट्रक्शन काय ही? अरे इन्स्ट्रक्शन मूव्ह इन्स्ट्रक्शन आहे. बाकीच्या नाही काही येते की नाही? मूव्ह इन्स्ट्रक्शन आहे ही. मूव्ह करायचे म्हणजे काय? काहीतरी कुठंतरी मूव्ह करायचे. काय करायचे अजून मला माहित नाही. फक्त मला माहिती आहे मूव्ह करायचे. काहीतरी कुठून तरी मूव्ह करायचे. आता 8051च्या इन्स्ट्रक्शनचा जर सिंटॅक्स पाहिला, रूल पाहिला की इन्स्ट्रक्शन कशी असेल, तर इन्स्ट्रक्शन असे असते पहा. ऑपरेशन, डेस्टिनेशन आणि सोर्स. ठीक आहे. सोर्स म्हणजे काय? की मला कुठून तरी काहीतरी मिळणार आहे आणि डेस्टिनेशन म्हणजे काय? कुठंतरी जाणार आहे. बरोबर? हे सर्वांना समजलं सोर्स आणि डेस्टिनेशन? हा. म्हणजे थोडक्यात आपण एक उदाहरण घेऊया. सातारा पुणे ही एसटी बस आहे. बरोबर? म्हणजे इथं सोर्स काय झाला? सातारा. आणि डेस्टिनेशन काय झालं? पुणे. बरोबर? सोर्स आणि डेस्टिनेशन सर्वांना समजलं? तसंच इथं ऑपरेशन काय आहे? मूव्ह. बरोबर? कॉमा. डेस्टिनेशन काय आहे? ए. आणि सोर्स काय आहे? #05H. म्हणजे काय? 05 हा डेटा सोर्स झाला. हा कुठं जाणार आहे? ए मध्ये जाणार आहे. बरोबर? 05 हा डेटा हा ए मध्ये जाणार आहे. 8051 मायक्रो कंट्रोलर मध्ये नेहमी ऑपरेशन नंतर डेस्टिनेशनचं नाव दिलेलं असेल आणि त्यानंतर कुठून तुम्हाला हे मिळणार आहे म्हणजे सोर्सचं नाव असेल हे लक्षात घ्या. तसंच मग हे एसबफ मध्ये कुठला एसबफचा सेक्शन आपण यूज करणार आहे हे कसं समजेल? तर ऑपरेशन वरून समजेल. आपण कुठली इन्स्ट्रक्शन वापरतोय ते. मूव्ह ए कॉमा एसबफ. याचा अर्थ काय? या इन्स्ट्रक्शनचा अर्थ काय? मूव्ह ए कॉमा एसबफ. एसबफ रजिस्टर एसबफ हा बोला. बोलायला लागले दोघं, नाही म्हणजे कोण नाही. एसबफ रजिस्टर मधला डेटा सर ए मध्ये मूव्ह होणार. बरोबर आहे. इथं आहे ऑपरेशन, इथं आहे डेस्टिनेशन आणि हा आहे सोर्स. सोर्स कडून डेस्टिनेशन कडे आपण नेहमी जाणार. म्हणजे एसबफ मधला डेटा अक्युम्युलेटर मध्ये राईट करणार. आता एसबफ मध्ये ते डेटा आलेला आहे. बरोबर? एसबफ हा एक रजिस्टर आहे. जर एसबफ मध्ये डेटा असेल तर तो मायक्रो कंट्रोलरनं दुसऱ्याला ट्रान्सफर केलेला डेटा असणार आहे का दुसऱ्यानी मायक्रो कंट्रोलरला दिलेला डेटा असणार आहे? इथं पहा, हा एसबफ आहे. एसबफ मधला डेटा इकडे पाठवायचा आहे. एसबफ मधला डेटा मी काय करतोय? ए मध्ये घेतोय. तर एसबफ मध्ये कुठला डेटा असणार आहे? ट्रान्समिट करायचा डेटा असणार आहे का रिसिव्ह झालेला डेटा असणार आहे? ट्रान्समिट करायचं. ट्रान्समिट करायचं. ट्रान्समिट करायचा डेटा रिसिव्ह एसबफ करायचा डेटा मध्ये असेल मध्ये SBUF जाणार मध्ये. ना, मग ट्रान्समिटच असणार. पहा, नीट लक्षात घ्या. रिसिव्ह झालेला असेल. अक्युमुलेटर काय SBUF. आहे? एक मिनिट लक्षात घ्या. तुमचं थोडं आर्किटेक्चर मध्ये तुमचं कन्फ्युजन आहे. पहा, 8051 मायक्रो कंट्रोलर सोडून द्या. आपण कम्प्युटरचं एक उदाहरण घेऊया. हा. कम्प्युटर हा एक जो सीपीयू असतो तो काय असतो? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. कम्प्युटरचं कोणतंही ऑपरेशन असू द्या हे कशामध्ये होतं? सीपीयू मध्ये होतं. बरोबर? त्याला जोडलेलं पेन ड्राईव्ह हा एक एक्सटर्नल डिव्हाइस आहे. बरोबर? त्याला जोडलेलं माऊस हे एक थोड्या वेळेसाठी आपण समजूया की एक्सटर्नल डिव्हाइस आहे. पण जे काही होणार आहे ते कशामध्ये होणार आहे? सीपीयू मध्ये होणार आहे. बरोबर?
जसा कम्प्युटरचा सीपीयू हा एक सेंट्रल प्रोसेसिंग युनिट आहे, तसंच मायक्रो कंट्रोलर मध्ये अक्युमुलेटर हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, की जो पार्ट डेटावरती प्रोसेस करायचं काम करतो. कशावरती? डेटावरती प्रोसेस करायचं काम करतो. ठीक आहे. जर मी अक्युमुलेटर मध्ये एखादा डेटा घेत आहे, याचा अर्थ काय? तो डेटा काहीतरी असला पाहिजे आधी. बरोबर? पहा, लक्षात येते का सर्वांच्या? डेटा काहीतरी असला पाहिजे. मला जर पेनड्राईव्ह मध्ये कम्प्युटर मधून सॉरी पेनड्राईव्ह मधून जर मी आता इथं एक्झाम्पल असं घेऊया आपण, एसबफ म्हणजे पेनड्राईव्ह असं कन्सिडर करूया आणि अक्युमुलेटर म्हणजे सीपीयू असं कन्सिडर करूया. हा. जर मी पेनड्राईव्ह मधून जर सीपीयू मध्ये जर डेटा घेत असेल, तर मला सांगा, पेनड्राईव्ह मध्ये ऑलरेडी डेटा असणार आहे. हो. बरोबर? हो. जर पेनड्राईव्ह मध्ये डेटा आहे, तर याचा अर्थ पेनड्राईव्ह मध्ये कुणीतरी डेटा टाकलेला आहे. हो. बरोबर? म्हणजे हा डेटा आपण दुसऱ्याला देणार आहे, तो डेटा आहे का दुसऱ्याने कुणीतरी आपल्याला दिलेला डेटा आहे? दुसऱ्याने दुसऱ्याने दिलेला. दुसऱ्याने आपल्याला दिलेला डेटा आहे. म्हणजेच कसला हो. डेटा आहे? हा रिसिव्ह झालेला आहे का ट्रान्समिट करणारा डेटा आहे? रिसिव्ह झालेला आहे. लक्षात आलं? म्हणजे ज्यावेळी मी ही अशी इन्स्ट्रक्शन यूज करतोय, मूव ए कॉमा एसबफ, याच त्यावेळी मी काय सांगतोय? एसबफ मधले कंटेंट ए मध्ये घे. एसबफ मध्ये कंटेंट काय आहे ते मला माहितीये का? नाही. हे कंटेंट मात्र दुसरीकडून बाहेरून कुठंतरी आलेले आहेत. बरोबर? मग ज्यावेळी अशी इन्स्ट्रक्शन येईल, त्यावेळी मायक्रो कंट्रोलरला समजेल की एसबफचे जे काही 2 सेक्शन्स आहेत, बरोबर, त्यापैकी रिसिव्ह वाल्या सेक्शनला रीड करायचं. हा, लक्षात आलं का? ज्यावेळी अशी इन्स्ट्रक्शन येईल, मूव ए कॉमा एसबफ, त्यावेळी मायक्रो कंट्रोलर स्वतः काय करेल? रिसिव्ह वाला जो सेक्शन आहे तो रीड करेल आणि तिथला डेटा अक्युमुलेटर मध्ये प्लेस करेल. मग तुम्ही त्या अक्युमुलेटर मधल्या डेटाला ऍडिशन करा, सबस्ट्रॅक्शन करा, पोर्टला पाठवा, इकडे पाठवा, तिकडे पाठवा, कुठेही पाठवा. पहा, लक्षात आलं का? ज्यावेळी मूव ए कॉमा एसबफ अशी इन्स्ट्रक्शन येईल, त्यावेळी मायक्रो कंट्रोलर स्वतः इंटेलिजंटली काय काम करेल? जो रिसिव्ह झालेला डेटा आहे, सिरियली रिसिव्ह झालेला डेटा, तो डेटा अक्युमुलेटरला सेंड करेल. क्लिअर? हो सर. हो सर. डाऊट यामध्ये काय? नाही. असला काही तर डाऊट विचारा. मग दुसरी इन्स्ट्रक्शन मी लिहितो आणि हे मायक्रो कंट्रोलरला स्वतः समजतं. अशी इन्स्ट्रक्शन लिहिली की मायक्रो कंट्रोलरला समजतं. आता पाहूया, मूव एसबफ कॉमा ए. ह्यात सोर्स कोण आहे आणि डेस्टिनेशन कोण आहे? सोर्स आपला हाय अक्युमुलेटर. अक्युमुलेटर आणि डेस्टिनेशन कोण आहे? डेस्टिनेशन एसबफ. एसबफ. म्हणजे थोडक्यात मायक्रो कंट्रोलर म्हणजे मी स्वतःला जर अजून केलं तर माझ्याकडे असणारा डेटा मला एसबफला द्यायचा आहे. म्हणजे मी थोडक्यात काय करणार आहे? एसबफला देतोय. म्हणजेच काय करतोय? एसबफ काय करतोय? दुसऱ्याला ट्रान्समिट करणारा जो काही डेटा आहे तो मी एसबफ मध्ये ठेवणार आहे. बरोबर? म्हणजे ज्यावेळी ही इन्स्ट्रक्शन येईल त्यावेळी मायक्रो कंट्रोलर स्वतः काय करेल? एसबफ म्हणजेच कोणता सेक्शन? टेम्पररी ट्रान्समिशन. स्टोरेज साठी. टेम्पररी नाही, ट्रान्समिशनचा सेक्शन. हे लक्षात घ्या. मी थोडक्यात एक जसं एक स्विच आपण कन्सिडर करूया. एक मिनिट. एक काय करूया, असं स्विच. हे 2 माझे एसबफचे सेक्शन आणि हे आहे अक्युमुलेटर. ठीक आहे. अक्युमुलेटर किंवा कुठलाही रेजिस्टर, याच्याकडून येणारा जो काही डेटा आहे तो इकडे जाईल का याच्याशी कनेक्ट होईल? तर मी टी एक्स सेक्शन, आर एक्स सेक्शन, आणि हे कशाला असेल? टी एक्स डी पिनला कनेक्टेड असेल आणि हे कशाला असेल? हे आर एक्स डी पिनला कनेक्टेड असेल. ठीक आहे. मग मायक्रो कंट्रोलर ज्यावेळी आपण मूव ए कॉमा एसबफ असं लिहू, त्यावेळी ऑटोमॅटिकली हा आरसी वाला स्विच कनेक्ट केला जाईल. ज्यावेळी आपण मूव एसबफ कॉमा ए असं इन्स्ट्रक्शन देऊ, त्यावेळी हे कनेक्शन काढून
म्हणजे इथला स्विच तो काढून कनेक्शन कुठे इस्टॅब्लिश केलं जाईल, या सेक्शनशी. आलं लक्षात? त्यामुळं ऍट ए टाइम जर तुम्हाला सर्वात आधी प्रश्न पडला असेल की सर असं काय म्हणतायत, दोन रजिस्टर आहेत नाव एकच, तर ऍट ए टाइम कुठला तरी एकच यूज होत असेल. लक्षात आलं? हो. हा, मग जर तुम्हाला शॉर्ट नोट एक्झामला विचारली जाते, एक्सप्लेन एसबफ रजिस्टर इन 8051, त्यावेळी कसं लिहिणार किंवा कसं तुम्ही आन्सर लिहू शकता याचं, तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही सांगू शकता की एसबीएफ इज अ 8-bit रजिस्टर विच इज स्पेशल फंक्शन रजिस्टर रिक्वायर्ड or used only for serial communication. कशासाठी? Only for serial communication. And it is internally divided into two 8-bit registers, and one section is associated for transmission and one section is associated with data reception. Transmission section is directly connected to TXD pin, while RX receiving section is directly connected to RXD pin. पिन. Okay, हा. clear सर्वांना? हो. हो सर. हो सर. त्यामध्ये अजून तुम्ही सांगू शकता, whenever if you want to transfer any byte, you need to place into SBUF. If you want to read data received serially, you need to read SBUF. Clear? हो सर. ठीक आहे. आता हे झालं एसबफ, फक्त एसबफ बद्दल झालं. पण आता हे ट्रान्समिशन ऍक्च्युअल कसं होईल हे पण महत्वाचं आहे. ठीक आहे. मग ट्रान्समिशनसाठी एक्झॅक्ट ज्यावेळी आपण ही बाईट, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल ही इन्स्ट्रक्शन घेऊया, मला आता मी प्युअरली कन्सिडर काय करतोय, ट्रान्समिशन कन्सिडर करतोय. ठीक आहे. सपोज मला एखाद्या दुसऱ्या सिस्टीमला मला काय ट्रान्समिट करायचंय, काय करूया ट्रान्सफर. सपोज मला डी हे एक लेटर ट्रान्समिट करायचंय. ठीक आहे. तर डी लेटर ट्रान्समिट करायचे, मी ते त्याला असं कोट मध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे. सिंगल कोट मध्ये. ठीक आहे. याचा अर्थ काय, तर आस्की कोड ऑफ लेटर डी, म्हणजे जे आपलं एबीसीडी मधलं डी लेटर आहे ते डी लेटर ऍज इट इज जाणार नाही, तर त्या डी लेटरचा आस्की कोड इथे यूज केला जाईल. आणि डी लेटरचा आस्की कोड आहे 45 हेक्साडेसिमल नंबर सिस्टीम मध्ये H. ठीक आहे. मग सपोज मला डी लेटर ट्रान्समिट करायचं आहे, तर मी काय करीन, तर मला पहिल्यांदा हे डी लेटर अक्युमुलेटर मध्ये असलं पाहिजे. म्हणजे मी काय करीन, इन्स्ट्रक्शन यूज करीन मूव्ह, एक मिनिट, मूव्ह ए कॉमा हॅश सिंगल कोट मध्ये टी, और मूव्ह ए कॉमा हॅश 44H, दोघांचं मिनिंग एकच. ठीक आहे. हा. हे सर्वांच्या लक्षात आलं? काय हो केले सर. मी असेंब्ली लँग्वेज मध्ये इन्स्ट्रक्शन लिहिलेली आहे की ही इन्स्ट्रक्शन काय करेल, जो काही आपला डेटा आहे तो ए मध्ये मूव्ह करेल, याची इन्स्ट्रक्शन आहे. पण आता लगेच डेटा ट्रान्समिट होईल का ए मध्ये टाकला म्हणून? नाही, मला एसबफ मध्ये ठेवला पाहिजे. म्हणजे थोडक्यात मला जर पत्र कोणाला पाठवायचं असेल तर नुसतं पत्र लिहिलं कागदावर म्हणजे जाईल का ते? नाही. तर ते पत्र लिहून त्याच्यावरती मला जिथं पाठवायचंय त्याचा पत्ता लिहावा लागेल, त्याला गडी घालून एनव्हलप मध्ये टाकलं पाहिजे, त्यानंतर ते एनव्हलप पोस्ट ऑफिस मध्ये टाकलं पाहिजे, त्यावेळी ते जाईल. बरोबर? तसं म्हणजे हा माझा डेटा, याला मी ट्रान्समिशन कडे पाठवतो. पुढची इन्स्ट्रक्शन माझी असेल मूव्ह एसबफ कॉमा ए. ठीक आहे. याचा अर्थ काय, ए मध्ये जो काही डेटा होता तो डेटा आता कशामध्ये आला, एसबफ मध्ये आला. बरोबर? ए मध्ये काय होते,
44H किंवा आपण त्याला म्हणू शकतो डी. एक कॅपिटल डी हे लेटर ए मध्ये आहे. मग हे डी लेटर एसबफ मध्ये आलं. आता बघा, ही इथून खरं सिरियल कम्युनिकेशन इंटरेस्टिंग आहे किंवा इथून खरं याची सुरुवात होते. ज्या मोमेंटला तुमच्या एसबफ रजिस्टर मध्ये डेटा येतो त्या मोमेंटला हा डेटा फ्रेम मध्ये कन्व्हर्ट केला जातो. आता या इन्स्ट्रक्शनला काय झालं, अक्युम्युलेटर मधला एसबफ मध्ये आला. ज्या मोमेंटला डेटा एसबफ मध्ये आला त्याच मोमेंटला ह्याला ही जी काही डेटा बाईट आहे, दिस बाईट इज कन्व्हर्टेड और बाईट इज कन्व्हर्टेड इनटू फ्रेम. आणि आपण पहिल्या लेक्चरला लास्ट वीक मध्ये बघितलं होतं फ्रेमिंग म्हणजे काय असतं. तर डेटा बाईट आणि त्याच्या पुढे काय लावायचं, स्टार्ट बीट आणि स्टॉप बीट. आपली ही बाईट आणि त्याच्या आधी काय लावलं, स्टार्ट बीट. शेवटी काय लावलं, स्टॉप बीट. हे जे कम्प्लीट चित्र तयार होईल तर याला काय म्हणतात, फ्रेमिंग. काय म्हणायचं याला, फ्रेमिंग. म्हणजे थोडक्यात तुम्ही कागदावर पत्र लिहिलं, ठीक आहे, त्या पत्रात काहीतरी मजकूर आहे, तो झाला आपला रॉ डेटा. या पत्राला तुम्ही घडी घालून एका एनव्हलप मध्ये ठेवलं, याला बरोबर, हे झालं फ्रेमिंग. जर फ्रेमिंग नाही केलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, कोणीतरी आपला डेटा मध्ये यूज करू शकतो, बरोबर. आपण त्याला हॅकिंग असं म्हणतो. असं होऊ शकतं. मग हे होऊ नाही म्हणून याला काय केलं, याच्या पुढं आणि पाठीमागं स्टार्ट आणि स्टॉप बीट टाकलं, जेणेकरून समजेल रीड करणाऱ्याला की इथून माझं पत्र सुरू झालेलं आहे आणि इथं संपलेलं आहे. एखादा काय करू शकतो, तुमचं पत्र मध्येच फाडू शकतो जाताना पोस्टात, जर उघडच तसं पाठवलं तर. त्यासाठी आपण काय केलं, एनव्हलप मध्ये लावलं, त्याला व्यवस्थित ग्लून चिटकून टाकलं. म्हणजे आता ते सिक्युअर झालं. थोडक्यात पूर्णच्या पूर्ण अख्खं पत्र एखाद्याला वाचायला मिळू शकतं, बरोबर. म्हणजे ज्या क्षणाला एसबफ रजिस्टर मध्ये डेटा प्लेस केला जातो त्याच क्षणाला त्या डेटाच्या पुढं आणि पाठीमागं, पुढं आणि पाठीमागं म्हणजेच कुठं, LSB बीटच्या आधी आणि MSB बीटच्या नंतर एक स्टार्ट बीट आणि स्टॉप बीट, एक्स्ट्रा 2 बीट्स लावली जातात. त्याला म्हणायचं फ्रेमिंग. ओके, लक्षात आलं. मग हे फ्रेमिंग झाल्यानंतरच आपला डेटा काय केला जाईल, लाईन वरून 1 बाय 1 बीट ट्रान्सफर केला जाईल. आपण मग एक वेव्ह फॉर्म पाहिली होती, ए लेटर ट्रान्समिट करण्यासाठीची वेव्ह पाहिली होती बघा, अशी स्क्वेअर वेव्ह, आठवली का? हो. आठवली का? मला वाटतं सेकंड का थर्ड लेक्चर मध्ये पाहिली होती. थर्ड. बरोबर, ही अशी वेव्ह पाहिली होती पहा. सपोज ए मला पाठवायचं आहेत, तर माझी बाईट, स्टार्ट बीट, स्टॉप बीट, त्याला आपण फ्रेम मध्ये कन्व्हर्ट केलं. आणि फ्रेम मग कशी आली, ही मोस्ट सिग्निफिकंट बीटच्या मागे स्टॉप बीट आणि लिस्ट सिग्निफिकंट बीटच्या आधी स्टार बीट, हे सगळं एकत्र लावलं की आपली काय तयार होते, फ्रेम तयार होते. आपण पाहिलं होतं पहा, बरोबर. आठवलं का सगळं सर्वांना? हो हो सर. आठवतंय म्हणजे अभ्यास करताय तुम्ही, वाचताय, ठीक आहे. तर मग ही फ्रेम तयार झाल्यानंतर डेटा बीट 10 बीटची फ्रेम तयार होईल. फ्रेम किती बीटची असणार आहे तयार? 10 बीटची फ्रेम तयार होईल, बरोबर. कारण 8 बीटचा डेटा, स्टार्ट बीट 9 बीट आणि स्टॉप बीट 10 बीट. आणि जसं मग आपली क्लॉक मिळेल या एसबफला, तसं एक एक बीट काय केलं जाईल, बाहेर पाठवलं जाईल, बरोबर. आता बघा, बफरचा अर्थ परत तुमच्या इथे लक्षात येईल.
सपोज मी 10 बीट पाठवतोय, तर एक बीट इथून बाहेर गेलं तर राहिलेले 9 बीट थोड्या वेळाने जाणारच आहेत, पण ते थोड्या वेळासाठी काय करून ठेवले या रजिस्टरनी, होल्ड करून ठेवले. कळालं? बफर बफर आपण कशा अर्थाने याला बफर असं म्हणतोय ते. हो सर. ठीक आहे. मग हे झालं ट्रान्समिशनच्या बाबतीत. जर मला सिरियली डेटा रिसीव्ह करायचा असेल, सिरियली डेटा रिसीव्ह करायचा असेल तर काय होईल? सपोज आय वॉन्ट टू रिसीव्ह डेटा सिरियली, तर डेटा रिसीव्ह कसा करणार? तर रिसीव्ह झालेला डेटा माझ्या हातात आहे का? कधी पुढचं डेटा मला पाठवेल ते नाही, नाही. बरोबर? नाही. जर रिसीव्ह झालेला डेटा आहे तो ऑटोमॅटिकली सिरियल लाईन वरून एसबफ मध्ये रिसीव्ह होईल, बरोबर? हो. एसबफ मध्ये सिरियल लाईन वरून रिसीव्ह होईल डेटा, बरोबर? मग सुरुवातीला एक बीट येईल, नंतर पुढची क्लॉक आल्यानंतर दुसरं बीट येईल, त्यानंतर तिसरी हो. क्लॉक आल्यानंतर तिसरं बीट येईल, असं करत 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 8 बिट्स आतमध्ये येतील, बरोबर? ऍक्च्युअली 8 नाही येणार, 10 बिट्स येतील, आणि ते 10 बिट्स आल्यानंतर त्याचं स्टार्ट बीट काढून टाकलं जाईल आणि स्टॉप बीट काढून टाकलं जाईल, आणि मग आपले 8 बिट्स आपल्या हातात मिळतील, बरोबर? जसं घरी आपल्या पत्र आलं की पहिला आपण त्याचं एनव्हलप फाडतो आणि त्यातून आपलं पत्र बाहेर काढतो, तसंच 10 क्लॉक पल्स नंतर आपले 10 बिट्स येतील आणि त्यातलं स्टार्ट बीट आणि स्टॉप बीट काय केलं जाईल? काढून काढले टाकले. जाते. स्टार्ट आणि स्टॉप बीट रिमूव्ह केलं जाईल, हा. बरोबर? आणि फक्त आपल्याकडे काय राहील? 8 बीटचा डेटा. तर इथं पण पहा बफर कसं काम करतोय. पूर्ण 10 क्लॉक पल्स येईपर्यंत आपला हा डेटा काय केला जातोय? होल्ड केला जातोय. म्हणजे इथं बफरचं फंक्शनिंग आहे, आलं परत. मग मला जर यामधला डेटा रीड करायचा असेल तर मी कसं रीड करू शकतो? इन्स्ट्रक्शन काय असेल? मला डेटा मूव्ह करायचा आहे. मूव्ह कुठून कुठं मूव्ह करायचा आहे? अक्युमुलेटर मध्ये मला मूव्ह करावं लागेल डेटा. कुठून मूव्ह करणार आहे मी? एसबफ मधून. येस बरोबर. एस बफ, बरोबर? हा काय आहे? सोर्स, डेस्टिनेशन, आणि हे माझं ऑपरेशन, बरोबर? आलं लक्षात सर्वांच्या? हो. आता तुम्हाला आजच्यासाठी होमवर्क हा. काय करायचं? होमवर्क कॅपिटल ए टू स्मॉल झेड, कॅपिटल झेड, कॅपिटल ए टू झेड, स्मॉल ए टू झेड, आणि 0 टू 9. झिरो टू 9. अजून अजून काय? बस आता तरी एवढंच. ह्या नंबरचे काय काढायचे? ASCII कोड काढायचे. फाइंड ASCII कोड्स फॉर अल्फान्यूमरिक सिम्बॉल्स. कुठले कुठले? एक हा, दुसरा हा, आणि तिसरा हा. किती असतील? हे 26 येतील, हे 26 आणि हे 10, बरोबर? हो. म्हणजे टोटल 62 तुम्ही तुमच्याकडे येतील. याचा टेबल तुम्ही तयार करा आणि गुगल क्लासरूम मध्ये हीच मी क्वेश्चन अपलोड करणार आहे. गुगल क्लासरूम मध्ये अपलोड करायचं सर्वांनी. ठीक आहे? हो. काय हा. प्रॉब्लेम होता नाही सर. आजच्या सेक्शन मध्ये? काय नाही सर. प्रॉब्लेम? नाही. नाही सर. नाही. ठीक आहे, चालेल. आज थांबूया इथं. पुढच्या लेक्चरला मग सिरियल कम्युनिकेशन कंटिन्यू करूया. तोपर्यंत जर कोणाला काही डाऊट्स असतील टायमर बद्दल वगैरे तर तुम्ही नंतर डिस्कस करू शकता. ठीक आहे? हा. हो. ओके, थँक्यू सर. वेलकम. Hello.
Good afternoon, sir. Yeah, good afternoon, everybody. Okay. Are you fine? Everybody will be fine? Yes, sir. Yes, sir. हा ओके काय प्रॉब्लेम नाहीये. कालचं पाहिलं का तुम्ही? हा? हो सर. हो. आता टेस्ट आहे तुमचे 19 तारखेला मी तयार सेट केला आहे. गुगल फॉर्म मध्ये 10 MCQ दिलेले आहेत. तर आपण काल हे पाहिलं होतं. येस्टरडे वी हॅव सीन अबाउट द डिफरन्शिएटर, कन्सेप्ट ऑफ डिफरन्शिएटर, then function of differentiator, task of differentiator, or the working of the differentiator, how it really works, and how it converts any function, that is sine function into cosine function, square function into the differentiating spike किंवा spike म्हणतात त्याला, and the differentiator will works at the low frequency. महत्वाचा काय की differentiator works at the low frequency and integrator works at the high frequency. तसं differentiator have different conditions. That is when we can apply the input signal to the capacitors, that is CR circuit is called the differentiator and RC circuit is called the integrator circuit. So that circuit is called the differentiator. What is differentiator? Differentiator is nothing but output. Output of the differentiator circuit is directly proportional to the rate of change of the input voltage. आलं लक्षात तुमच्या? हो सर. हॅलो. हो सर. हो सर. हा तर याच्यामध्ये सीआर डिफरन्शिएटर सर्किट झालं म्हणजे त्याच्या डेफिनेशन सांगायचे आहे. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू डिफाइन. मी रेकॉर्डिंग चालू करतो थोडंसं. हा चालू सर रेकॉर्डिंग चालू आहे. हा ओके. First of all, just we are going to make the highlights of the differentiator. So differentiator is nothing but it is a circuit which can say find out the differentiation of the signal which is applied to the input. If we apply the sine wave, we are getting the a minus cosine wave or negative cosine wave at the output. Similarly, if we apply the a square wave at the input, we are getting the a differentiating spike the output. That is, that circuit will be worse way, or it can perform the task as a differentiator. That is, it can make the differentiation of the input signal. That input signal might be the logarithm signal, that may be a trigonometry signal, that may be arithmetic signal, whatever that type of signal is there. And this differentiator circuit is nothing but whose output is a rate of change of the input voltage or the input signal. की जो rate of change आपण बघतो आणि हे सर्किट काय करतं की just it can provide the status or the current status of any function at any time. ह्या 0 टायमिंगला काय होतं स्टेटस, 2 सेकंदानंतर काय, 1 मिनिटानंतर काय, 1 तासानंतर काय, म्हणजे यू आर एबल टू सी अँड ऑब्झर्व द स्टेटस ऑफ द एनी फंक्शन ॲट एनी टाइम. दॅट इज कॉल्ड द रेट ऑफ चेंज. म्हणून मी एक डेफिनेशन तयार केली की द डिफरन्शिएटर इज नथिंग बट इट इज सर्किट whose output is the negative rate of change of the input voltage. आणि आपण मॅथमॅटिकली म्हटलं तर V0 is output is directly proportional to the dV by dt. Similarly, we can define that integrator circuit. Integrator circuit is a circuit whose output is negative integral of input voltage, because V0 is directly proportional to minus integral of phi dt. Mathematical expression. Differentiator works as a low frequency and integrator works as a high frequency. Just I am going to elaborate what is the distinguished point between these two. त्या दोन्हीमध्ये डिस्टिंक्ट पॉईंट काय ते मी तुम्हाला हे सांगतो त्याच्यामध्ये. त्यानंतर इंटिग्रेटर सर्किट विल वर्क ॲज अ हाय फ्रिक्वेन्सी. हाय फ्रिक्वेन्सीला चांगलं काम करते, पण डिफरन्शिएटर लो फ्रिक्वेन्सीला काम करते. तुम्हाला असे एमसीक्यू टाईप क्वेश्चन तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील, याच्यामध्ये तुमच्या एखाद्या ह्याच्यामध्ये. तर ही गोष्ट आहे. आणि इंटिग्रेटरमध्ये साइन वेव्ह दिली तर काय होती, पॉझिटिव्ह कोसाइन मिळते इंटिग्रेशन त्याचं. आणि स्क्वेअर वेव्ह दिली, इफ यू अप्लाय द स्क्वेअर वेव्ह जर इनपुटला दिली तर तुम्हाला काय मिळते, ट्रायंगुलर वेव्ह मिळते. म्हणजेच इंटिग्रेटर कन्व्हर्ट्स make the integration of the square wave into triangular wave. म्हणजेच इंटिग्रेशन ऑफ स्क्वेअर वेव्ह इज नथिंग बट ट्रायंगुलर वेव्ह. तर अशा पद्धतीचं तुम्हाला दोन्हीचं इक्वेशन सांगितलं. आणि जस्ट yesterday we have elaborated the basic differentiator circuit which is formed by the CR circuit, how it will work, what are the
disadvantages or limitations of the differentiator circuit. Just we'll go to this one. Just I will share the PowerPoint presentation as well as my slate here. Shivam, is it visible? Yes, sir. Yes, sir. Okay. Okay. Yesterday पाहिला असेल तुम्हाला हा दिस differentiator circuit. Mr. Ugas, yesterday we have derived the expression for this output voltage for the differentiator that is V0 is equal to R1C1 dVi by dt. That is the rate of change of input voltage, and this is the frequency response curves for the differentiator circuit for the for the say basic fundamental. That is just I have shown that is a response that is frequency against this one, frequency against the output voltage. इथं आपण दाखवलं गेन दाखवलेला आहे, गेन इन डेसिबल. हा -20 आहे, 0 आहे, प्लस आहे, हे आहे, अशा पद्धतीने याच्यामध्ये आहे. एक मिनिट पेन घेतो मी. ओके, दिसतंय का रेडचं तुम्हाला पॉइंटर? पॉइंटर दिसतंय का पौर्णिमा? हा, तर हा जो रिस्पॉन्स आहे, हा रिस्पॉन्स आहे फ्रिक्वेन्सी अगेन्स्ट दी आउटपुट व्होल्टेज और द गेन आहे. आणि हा जर घातलेला फ्रिक्वेन्सी वाढली की हा बेसिक डिफरन्शिएटर सर्किट आहे इकडं, लक्षात तुमच्या. ओके, दिस इज अ बेसिक डिफरन्शिएटर सर्किट. आणि ह्याचा जो रिस्पॉन्स आहे इथं, तर हे काढलेला आहे तो डॉटेडचा आहे. म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली की गेन वाढतंय असं वाटतंय, आणि असं कंटिन्युअसली वाढत जाते असं पुढं. म्हणजे द गेन बिकम्स इन्फिनिटी. काल मी तुम्हाला सांगितलं होतं याच्यामध्ये काय सांगितलं होतं की गेन इन्फिनिटी कसा होतो तो सांगितलेला होता, बरोबर आहे, करून दाखवलं होतं की म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली. ओके, एव्ही काय होतं, फ्रिक्वेन्सी वाढली तुमची याच्यामध्ये. हा ठीक आहे, तर गेन काय होता की ए इज इक्वल टू T0 डिवाइडेड बाय VI इज इक्वल टू आपला गेन होता, बरोबर आहे की नाही. काय होतं, C1 मायनस होतं C1 इंटू RF इंटू, बरोबर आहे की नाही. ह्याच्यामध्ये काय होता, त्याच्याऐवजी इन टर्म्स ऑफ फ्रिक्वेन्सी काढलेला होता, विच इज इक्वल टू 2πf असं होतं, 2πf इंटू C1. येस करेक्ट, C1 इंटू RF होता. हा, हे कॉन्स्टंट आहे म्हटलं होतं, 2π C1 इंटू RF कॉन्स्टंट आहे म्हणून म्हटलं की द गेन दॅट इज व्होल्टेज गेन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. आणि फ्रिक्वेन्सी वाढली की गेन वाढत होता, आणि म्हणून याच्यामध्ये की गेन वाढत झाला आणि इतका वाढत होतो हाय फ्रिक्वेन्सी इट बिकम्स इन्फानाइट. म्हणजे गेन काय होतो इथं, इन्फानाइट होतो. दॅट इज ए इज इक्वल टू इन्फानाइट होतोय. आणि असं जर इन्फानाइट झाला गेन, तर दॅट सर्किट विल बी ऑसिलेटर म्हणून काम करतोय. आपल्याला तसं नको आहे, डिफरन्शिएटर म्हणून काम केलं पाहिजे. हा एक भाग झाला. दिस इज अ वन लिमिटेशन. म्हणजे फ्रिक्वेन्सी वाढली की गेन वाढतोय, आणि इट बिकम्स अ व्हेरी हाय गेन. इट द सर्किट बिकम्स अनस्टेबल. इट डज नॉट वर्क ॲज अ डिफरन्शिएटर. आणि दुसरा एक भाग होता की तुमच्यामध्ये याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की जर तुमची फ्रिक्वेन्सी वाढली, आता तुम्हाला हे दाखवतो. आता हा कॅपॅसिटर आहे, कुठला आहे कॅपॅसिटर बघितला का तुम्ही, हा कॅपॅसिटर आहे. इनपुट काय ते C1 आहे. आता कॅपॅसिटरला काय असतो, रिॲक्टन्स असतो. काय असतो, रिॲक्टन्स असतो. दॅट इज XC इज इक्वल टू 1 J ओमेगा C, विच इज इक्वल टू 1 J 2π 2π F इंटू C. आता आपल्या सीच्या ऐवजी C1 आहे. म्हणजे आता काय झालं, 2π कॉन्स्टंट आहे, इमेजिनरी नंबर कॉन्स्टंट आहे, तर C कॉन्स्टंट आहे. बदलणार काय आहे, फक्त फ्रिक्वेन्सी आहे. म्हणजे याचा काय झाला, कॅपॅसिटन्स दॅट इज रिॲक्टन्स ऑफ कॅपॅसिटन्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू 1/F. आता 1/F हे लक्षात आलं का, रिॲक्टन्स कॅपॅसिटन्सचा? हो सर. प्रियांका आहे का, प्रियांका मानव? हो सर. सर्वांनी लक्ष द्यायचं.
आता मी काय काय केलं ते बघा. आता हा इनपुटचा कॅपॅसिटर आहे इथं, हा इनपुटचा कॅपॅसिटर C1 आहे आणि याच्यामधनं हा इनपुट व्होल्टेज दिले की त्याच्यातनं करंट वाहतोय, त्याच्यामध्ये काय वाहतो, आयसी वाहतो त्याच्यामधनं. आणि आयसी वाहत असताना कॅपॅसिटर चार्ज होतं प्लस वगैरे. आणि ज्यावेळेस असा करंट वाहतो, हा एसी करंट झाला, कारण सिग्नल कसला आहे, अल्टरनेटिव्ह आहे, सिम्बॉल बा कसा डीसी करंट नाहीये, डीसी नाही सिग्नल कसा एसी आहे. तर कॅपॅसिटर काय करतो, ह्या करंटला काय करतो, अपोज करतो. म्हणजे ही प्रॉपर्टी आहे कोणी कॅपॅसिटरची. द कॅपॅसिटर अपोज द फ्लो ऑफ एसी करंट इज नोन ॲज अ रिॲक्टन्स. आणि रिॲक्टन्स कशाने दाखवला तो, सिम्बॉल एक्स ने दाखवला तो, आणि कॅपॅसिटरने केलेला म्हणून सी दाखवला, म्हणजे एक्सी म्हणजे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. जर इंडक्टर असेल आणि एसी करंट दिला तर तो कसा दाखवतो, एक्सेल म्हणतो, दॅट इज कॉल्ड द इंडक्टिव्ह रिॲक्टन्स. आणि कॅपॅसिटरचा रिॲक्टन्स असा कसा कॅल्क्युलेट करतो आपण, 1/J, इथं जे ओमेगा C1, जे इज अ कॉम्प्लेक्स नंबर, इमॅजिनरी नंबर आहे, ओमेगा इज अँग्युलर फ्रिक्वेन्सी, 2πf लिहिलेले मी, आणि C1 इज द व्हॅल्यू ऑफ द कॅपॅसिटन्स. हा C1 काय घेतलं की C ची किंमत इथं C1 घेतलेली आहे, आणि 2π कॉन्स्टंट आहे, कॅपॅसिटन्स कॉन्स्टंट आहे, म्हणजे व्हेरिएबल काय फ्रिक्वेन्सी आहे, म्हणून कॅपॅसिटरचा रिॲक्टन्स x इज इक्वल टू 1/f. आता आपण काय करतोय, फ्रिक्वेन्सी वाढत चालली, तर ग्राफवर बघितलं तर फ्रिक्वेन्सी वाढत चालली आहे, आणि फ्रिक्वेन्सी जर वाढत चालली तर काय होते, 1/f, 1/1 केले की 1 येईल, 1/2 गेली 0.5 येईल, 1/4 गेली 0.25 येईल. मग असं फ्रिक्वेन्सी एफच्या ठिकाणी 1000, 2000, 10,000, 1,00,000 केली तर काय होईल, इथं एक्सी काय होईल, म्हणजे कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स काय होईल, डिक्रीजेस होते. आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्स इज नथिंग बट इट इज द इम्पिडन्स, इनपुट इम्पिडन्स ऑफ द डिफरन्शिएटर, इनपुट रेजिस्टन्स ऑफ द डिफरन्शिएटर. आणि मग काय होतो, रेजिस्टन्स काय होतो, कमी कमी होत जातो, डिक्रीज होतो. द इम्पिडन्स ऑफ द इनपुट इम्पिडन्स ऑफ द डिफरन्शिएटर डिक्रीजेस. आणि इनपुट डिक्रीज झाला की काय होतो, बाहेरचे नॉईज काय येतात त्याच्यामध्ये येतात, आणि नॉईज आला की आपल्याला तो अनस्टेबल सर्किट होतं. आणि इन ऑर्डर टू मिनिमाइज द नॉईज वी हॅव टू इन्क्रीज द रेजिस्टन्स. आणि म्हणजे दीज आर द टू लिमिटेशन्स. लिमिटेशन दोन कुठले आले शुभम, पहिले लिमिटेशन काय की फ्रिक्वेन्सी वाढले की गेन वाढतो, इन्फिनिटी होतं, सर्किट बिकम्स अनस्टेबल. आपल्याला कसा पाहिजे, कंट्रोल गेन पाहिजे, त्यावेळेस तो डिफरन्शिएटर काम करेल. आणि दुसरा जी भाग आहे की फ्रिक्वेन्सी वाढली की रिॲक्टन्स वाढतो किंवा इम्पिडन्स काय होतो, सॉरी कमी कमी होत जातो, इम्पिडन्स काय होतो, कमी कमी होतो, 1/f. फ्रिक्वेन्सी वाढली की इम्पिडन्स कमी होतो, आणि इम्पिडन्स म्हणजेच रेजिस्टन्स कमी झाला की त्याचे नॉईज जो असतो, बाहेरचा जो आवाज असतो त्याच्यामध्ये नॉईज काय येतो, त्याच्यामध्ये येतो. त्याला नॉईज इज प्रोनाउन्स्ड म्हटलेला आहे त्याच्यामध्ये शब्दामध्ये. आणि नॉईज वाढला की आपलं अनस्टेबल सर्किट होतं. म्हणजे दीज आर द टू लिमिटेशन. आणि हे दोन लिमिटेशन जे आहेत की फ्रिक्वेन्सी डिपेंडेंट लिमिटेशन आहेत, आणि हे लिमिटेशन कॅन बी रिमूव्ड आउट, काय करता जातात, आपल्याला रिमूव्ह करता येतात. ओके, तर दिस लिमिटेशन कॅन बी रिमूव्ड आउट. कुठे केलं जातं, रिमूव्ह केलं जातं इथं. हो, रेजिस्टर लावून. आता काय करतात, बाय कनेक्टिंग द रेजिस्टन्स R1 इन सिरीज विथ द कॅपॅसिटर C1. आणि ह्याच्यामुळे काय झाला, सिरीजचा रेजिस्टन्स काय वाढला, रेजिस्टन्स वाढला म्हणजे इम्पिडन्स वाढला, आणि इम्पिडन्स वाढल्यानंतर त्याचा नॉईज काय होतो, कमी होतो. आणि हे कॉम्बिनेशन कुठलं झालं, सिरीज कॉम्बिनेशन झालं R1 आणि C1चं. आणि त्याचा इम्पिडन्स काय असतो, Z1 असतो. तसंच सर्किटचा गेन काय इन्फायनाइट येतो, आणि तो काय करायचा, आपल्याला कंट्रोल करायचा. आणि कंट्रोल करण्यासाठी ऍडिशनल कॅपॅसिटर, हा जो फीडबॅकचा कॅपॅसिटर तो CF म्हटलेला आहे, सी आणि एफ म्हणजे फीडबॅकचा कॅपॅसिटर इज कनेक्टेड इन पॅरलल विथ द फीडबॅक रेजिस्टर. हे पॅरलल कॉम्बिनेशन केलं, आणि हे पॅरलल कॉम्बिनेशन कॅपॅसिटर केल्यानंतर इट कॅन कंट्रोल द गेन ऑफ द डिफरन्शिएटर सर्किट. अँड दॅट्स वाय these two limitations have been overcome in this. So this is nothing but this is called as a modified. It is called the modified differentiator circuit, and it will be used a controlled gain, stable gain, and it can increase the resistance. आणि increase resistance झाल्यानंतर नॉईज फॅक्टर निघून जातो, आणि कॅपॅसिटर CF हा पॅरलल मध्ये झाल्यानंतर आपला गेन काय तो कंट्रोल करतो, सर्किट ऑसिलेट होत नाही. मग याचा मॅथमॅटिकल जे भाग आहे, एक मिनिट, इरेज करतो जरा थोडस. हे लक्षात आलं का तुमच्या? हो हो सर. सर. हो सर.
कारण काय माहिती आहे का, ही गरज आहे, समजणं गरज आहे ना, तर त्याचा काही उपयोग नाही. आपण आता तुम्ही आपला हे होणार ऑनलाईन, हे समजलं की डिफरन्शिएटर सर्किट असंच काम करायचं आहे, म्हणून मी ते फारसं सांगणार नाही, म्हणजे शिकवणार फक्त असं असं आहे म्हणून सांगणार आहे, फार करत बसणार नाही त्याचा, म्हणून मी तुम्हाला थोडंसं करून दाखवतो मी. हा. ओके, आता हे आपण कॅल्क्युलेशन बघितलेच आपण, हे कालचं हे जे आहे बरं का, हे का आपण काल पाहिलंच, आपण मॅग्नेट्यूड वर इथपर्यंत आलतोय, तर आपल्याला तर व्होल्टेज गेन इज इक्वल टू एफ अपॉन एफ ए. एफ ए इज नथिंग बट इट इज द फ्रिक्वेन्सी. ओके, एफ ए इज नथिंग बट फ्रिक्वेन्सी, इथे दाखवलं तुम्हाला. इट इज कॉल्ड कट ऑफ फ्रिक्वेन्सी आपण त्याला म्हणतो. आणि एफ ए ची किंमत काय काढली होती आपण, एफ ए इज इक्वल टू 1/2 ओके C1 इंटू आर. सो दिस इज असं, आणि एफ इज नथिंग बट इट इज अप्लाइड फ्रिक्वेन्सी अशी दाखवली होती. तर इथपर्यंत आपण काल त्याच्यामध्ये आलो होतो. त्याच्यानंतरचं जे सर्किट आहे ते सर्किट काय केलं आपण, मॉडिफाय केलेलं आहे इथं. आणि मॉडिफाय केल्यानंतर काय आलेलं आहे इथं सर्किटमध्ये, इथं मॉडिफाय काय केलेलं आहे, आर इज कनेक्टेड इन सिरीज विथ द कॅपॅसिटर, सीएफ इज कनेक्टेड इन पॅरलल विथ द फीडबॅक रेजिस्टर. दिस इज अ मॉडिफाइड सर्किट अँड इट कॅन रिमूव्ह द टू लिमिटेशन्स. आणि मग ह्याचं अनालिसिस करायचं, आपल्याला ह्या सर्किटचं अनालिसिस करायचं. आणि सर्किटचं अनालिसिस करत असताना काय दिसतंय तुम्हाला शुभम याच्यामध्ये, मला सांगा. पहिल्या इनपुटला काय दिसतंय, R1 सिरीज मध्ये C1 दिसतोय, आणि त्याचा इम्पिडन्स काय आहे, Z1 म्हटला. याचा इम्पिडन्स कसा काढतो, Z1 इज इक्वल टू R1 प्लस 1/J ओमेगा C1 किंवा XC1. आणि हा पॅरलल कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याचा इम्पिडन्स काय आहे, फीडबॅक मधला Z2 आहे. आणि Z2 इम्पिडन्स कसा काढतो, दिस टू आर पॅरलल. आणि पॅरलल दोन रेजिस्टन्स असतील, दोन रेजिस्टन्स पॅरलल असतील, तर त्याचा आपण इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स कसा काढतो, इम्पिडन्स कसा काढतो, R1 R2 R1 प्लस R2 किंवा 1/R1 प्लस 1/R2. म्हणजे कॅल्क्युलेशन केल्यानंतर काय मिळतं आपल्याला, R1 इंटू R2 डिवाइड बाय R1 प्लस R2. तसंच याच्यामध्ये हा Z2 आहे, हे दोन पॅरलल मध्ये आहेत. आता R1 ला RF म्हणायचं, R2 ला CF म्हणायचं. मग काय येईल, CF बरोबर आहे काय, XCF म्हणायचं, XCF इंटू RF डिवाइड बाय RF प्लस XC2, असा हा Z2 झाला. अशा पद्धतीने इम्पिडन्सेस काढायचे आपण. आणि इम्पिडन्स काढल्यानंतर काय लिहितं बघा इथे, इम्पिडन्स काय लिहितं इथं, दिसत का तुम्हाला, काय काढलंय, Z1 इज इक्वल टू, बघितलं का, R1 प्लस 1/J ओमेगा C1 विच इज इक्वल टू, कॅल्क्युलेशन सॉल्व्ह केलेलं आहे. काय केलेलं, लसाई काढलेला आहे, एलसीएम काढलेला आहे. आणि तो काय, J ओमेगा C1 आला, ते काय म्हणलेला आहे, J ओमेगा C1 RF इंटू C1 प्लस 1. ओके, अँड हा झाला एक इम्पिडन्स Z1 झाला, कुठल्या, हा इनपुट साईडचा झाला, इथल्या इनपुट साईडचा. तसं हा पॅरलल साईडचा म्हणजे फीडबॅकचा जो आहे तो पॅरलल कॉम्बिनेशनचा दिलेला आहे, जेड, बरोबर आहे का. त्याच्यानंतर Z2 इज इक्वल टू, ओके, RF पॅरलल CF म्हटलं, RF पॅरलल लाईन आहे बघा, पॅरलल CF म्हटलेला आहे, विच इज इक्वल टू, पॅरललचा कसं काढतो आपण, RF इंटू 1/J ओमेगा CF डिवाइडेड बाय RF प्लस 1/J ओमेगा CF. इथं कॅपॅसिटर आहे तो कुठला आहे, फीडबॅकचा, म्हणजे त्याला CF म्हटलेला आणि इनपुट साईडचा C1 म्हटलेला आहे. मग कॅल्क्युलेशन सॉल्व्ह होतं, आणि सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला घरी करायचं आहे सॉल्व्ह करायचं, तर तुम्हाला इथं RF अपॉन J ओमेगा RF C1 प्लस 1 मिळेल. आणि हे जे प्रॅक्टिकल जे सर्किट आहे, फॉर प्रॅक्टिकल डिफरन्शिएटर काम करत असेल तर आपल्याला माहित आहे, करंट एंटरिंग ऍट द जंक्शन, इथं करंट एंट्री, इथं बघा हा पॉईंट आहे बघा, हे मी दाखवला, करंट एंटरिंग ऍट द जंक्शन इज इक्वल टू करंट लिव्हिंग आउट द जंक्शन. आता करंट एंटरिंग काय आहे, IC आहे, आणि करंट जाणारा कुठला आहे, IF आहे याच्यामध्ये. म्हणून मी तर काय केलेलं आहे, IC प्लस IF, म्हणजे IC इज इक्वल टू IF. दिस इज द किर्चॉफ्स करंट लॉ ऍट द जंक्शन पॉईंट. तर ही केल्यानंतर मग IC म्हणजे काय, करंट म्हणजे तरी काय, करंट इज इक्वल टू व्होल्टेज डिवाइड बाय रेजिस्टन्स. आणि व्होल्टेज डिवाइड बाय रेजिस्टन्स जर तुम्ही केलेला असेल तर इथं, आता इथं काय येईल, इनपुट साईडला व्होल्टेज काय आहे, अप्लाइड व्होल्टेज किती आहे, VI आहे, काय आहे इथं VI आहे. आणि इम्पिडन्स रेजिस्टन्स काय आहे, रेजिस्टन्सच्या ठिकाणी इम्पिडन्स आला, तो किती आहे, Z1 आला, म्हणजे VI अपॉन Z1. लक्षात लागा, Z1 म्हणजे रेजिस्टन्सचा बेसिक फॉर्म्युला काय,
व्होल्टेज डिवाइड बाय रेजिस्टन्स, पण ते रेजिस्टन्स नाही, रेजिस्टन्स प्लस इम्पिडन्स आहे, म्हणून Z1 हा तुमचा टोटल ऑपोजिशनल रिॲक्टन्स आहे, म्हणजे VI अपॉन Z1 इज इक्वल दिस इज व्हॅल्यू ऑफ द करंट IC. सिमिलरली वी कॅन कॅल्क्युलेट द व्हॅल्यूज ऑफ फीडबॅक करंट. जो फीडबॅक करंट याच्यामध्ये जातो आहे बघा, हा फीडबॅक करंट जातो तो, आणि फीडबॅक करंट इज इक्वल टू व्होल्टेज काय आहे V0 डिवाइडेड बाय मायनस आहे बरं का, ते मायनस आहे, ते आउटपुटचं मायनस आहे, इन्व्हर्टिंग आहे, इन्व्हर्टिंग मायनस V0 डिवाइड बाय ZF, किंवा त्याला आपण Z2 सुद्धा म्हणू शकतो, ZF किंवा Z2 म्हणू शकतो. तर ZF म्हणजे काय, पॅरलल कॉम्बिनेशन आहे याचं, RF आणि CF चा, ती काढलेला आपण कॅल्क्युलेशन करून काढलेला हा त्याचा, ही आणि ती व्हॅल्यू इथं इथं ठेवलेली आहे, ती व्हॅल्यू इथं ठेवायची, बरोबर आहे. मग हे इथं व्हॅल्यू ठेवली, त्या सगळ्या व्हॅल्यू त्याच्यामध्ये ठेवा, या व्हॅल्यू आहेत ना, ही जी व्हॅल्यू आहे बरोबर आहे, हे V0 डिवाइड बाय VF ची ती किंमत इथनं ठेवा, त्यानंतर Z1 ची किंमत ह्या इथनं वरनं ठेवा इथनं, आणि हे ठेवल्यानंतर व्होल्टेज गेन इज इक्वल टू आउटपुट व्होल्टेज त्याच्यामध्ये येईल, बरोबर आहे. आउटपुट व्होल्टेज म्हणजे हे V0 बघितलं का, ह्याच्यावर कॅल्क्युलेशन करायचं आहे, ह्याच्यावर कॅल्क्युलेशन करायचं काय दिसतंय, V0 डिवायडेड बाय VI इज इक्वल टू काय येतं इथं VF फीडबॅक व्होल्टेज मायनस डिवायडेड बाय काय असेल ते, नाही सॉरी, इकडे काय येतं, हे इकडे V0 इकडे घेतलं, इकडे घेतलं ZF डिवायडेड बाय Z1. हे जर तुम्ही केलं आणि ZF आणि Z1च्या किमती जर तुम्ही ठेवल्या इथं, तर तुम्हाला हे येते मिळेल, आणि हे मिळाल्यानंतर हे कॅल्क्युलेशन करा, आणि कॅल्क्युलेशन केल्यानंतर व्होल्टेज गेन V0 अपॉन VI इज नथिंग बट गेन A इज इक्वल टू मायनस J ओमेगा C1 R1 डिवायडेड बाय 1 प्लस J इन द ब्रॅकेट F अपॉन काय केले बघा, FB केलेला आहे, आणि FB इज इक्वल टू नथिंग बट 1 अपॉन 2 पाय, बरोबर आहे, 2 पाय C1 इंटू R1, हे असं तुम्हाला त्याच्यामध्ये इथे येईल त्याच्यामध्ये, आणि देअरफॉर FB इज इक्वल टू 1 अपॉन 2 पाय R1 इंटू C1, दिस इज द न्यू फ्रिक्वेन्सी. तर अशा पद्धतीनं हे करायचं आहे, एक करतो जरा थोडंसं मी. हे लक्षात आलं का तुमच्या शो? हो सर. हॅलो, हे लक्षात आलं का, दोन इम्पिडन्स काढले, एक Z1 आणि एक Z2 काढलेला आहे, पॅरलल काढलेला आहे, त्याच्यावर आउटपुट भागिले इनपुट इज इक्वल टू ZF अपॉन Z1 केलेला आहे, आणि त्याच्यावर कॅल्क्युलेशन करून आपण इथपर्यंत आलेला होतो. त्याच्यानंतर जो दुसरा भाग जो आहे, तर हे दिस इज नथिंग बट, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय होतंय, तुम्हाला एक मिनिट तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये, याच्यापूर्वीच आता तुम्ही हे पाहा, तुम्ही आता काय दिसतंय ग्राफ मध्ये, काय इथं बघा, हा ग्राफ फ्रिक्वेन्सी अगेन्स्ट गेन आहे, गेन कसा आहे -20 0 +20 40 असा आहे. आता फंडामेंटल जे बेसिक पहिलं सर्किट होतं ते बेसिक डिफरन्शिएटर होतं, फ्रिक्वेन्सी वाढली की गेन वाढत होता, आणि असा गेन कुठपर्यंत जात होता, शेवटपर्यंत जात होता, बरोबर, आणि ते अनस्टेबल होतं, आणि परत काय केलं आपण, मॉडिफिकेशन केलं त्या सर्किटमध्ये, हे सर्किट मॉडिफिकेशन केलं. आता काय होतंय, फ्रिक्वेन्सी वाढली की काय होतंय, गेन वाढतंय, आणि एका फ्रिक्वेन्सी पासून म्हणजे FB फ्रिक्वेन्सी पासून गेन काय होतोय, असं काय होतंय, कमी होतंय, ड्रॉप होतंय, म्हणजे हा डॉटेड लाईन दाखवलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ काय झाला, गेन काय झाला आपल्याला कंट्रोल करता आला, म्हणजेच याचा अर्थ फ्रिक्वेन्सी इन्क्रीजेस, गेन इन्क्रीजेस ॲट पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी से FB, that is called the cutoff frequency, and at this cutoff frequency gain will be decreases with the rate of 20 decibel per decade. काय होतं बघा, 20 डेसिबल पर डेकेड, याचा अर्थ काय होतो लक्षात आलं का, म्हणजे जर फ्रिक्वेन्सी 1 किलो हर्ट्ज असेल, सॉरी फ्रिक्वेन्सी जर 1 हर्ट्ज असेल आणि त्याचा गेन किती असेल 10 असेल, आणि ज्यावेळेस फ्रिक्वेन्सी 100 हर्ट्ज केली म्हणजे 10 टाइम्स केली, किती 10 टाइम्स केली, तर त्याचा गेन काय झाला, समजा 100 झाला, किती झाला 100 झाला, म्हणजे 100 मायनस काय असेल 10 is nothing but 90 decibel per decade. This is nothing but this is a gain roll off, increase किंवा decrease म्हणतात त्याला, माहिती डेसिबल पर डेकेड. ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज द कन्सेप्ट ऑर द मिनिंग ऑफ डेसिबल पर डेकेड. मी काय म्हणतो बघा, फ्रिक्वेन्सी F 1 हर्ट्ज आहे, त्यावेळेस त्याचा गेन किती आहे
10 डेसिबल आहे, किती 10 डेसिबल आहे. तीच फ्रिक्वेन्सी मी ती काय केली 10 टाइम्स केली. 10 टाइम्स म्हणजे किती झाली ती 10 टाइम्स काय करायची डिकेड. डिकेड म्हणजे 10, डिकेड म्हणजे 10. 10 टाइम्स म्हणजे 10 10 टाइम्स केली म्हणजे 100 फ्रिक्वेन्सी झाली. 100 हर्डला गेन किती आला माझा 100 डेसिबल आला. किती आला 100 डेसिबल. म्हणजे 10 हर्डला किती आहे 10 डेसिबल आहे. 100 हर्डला किती आहे 100 डेसिबल आहे. मग माझा नेट डेसिबल किती झाला 100 मायनस 10 डेसिबल इज इक्वल टू 90 डेसिबल पर डिकेड. म्हणजे जर फ्रिक्वेन्सी 10 पट केली तर गेन किती वाटतोय 90 डेसिबल पर डिकेड वाटतोय. परंतु इथं काय होतंय या केसमध्ये जर फ्रिक्वेन्सी तुम्ही 10 टाइम्स वाढवली तर गेन जो याच्यामध्ये आहे तर तो गेन हा जो गेन आहे तो कितीने होतो 20 डेसिबल पर डिकेड. म्हणजे एखादी फ्रिक्वेन्सी घेतली आणि ती 10 टाइप घेतली तर गेन 20 काय होतो कमी होतो. आणि किंवा 20 या साईडला म्हटलं तर 20 वाढतो डेसिबलनं आणि या साईडला म्हटलं तर 20 डेसिबलनं पर डिकेडनं कमी होतो. सो दिस इज द रिस्पॉन्स. म्हणजे याचा अर्थ काय झाला की या सर्किटमध्ये मॉडिफिकेशन मी केलं आणि मॉडिफिकेशन केल्यानंतर माझा काय झाला की फ्रिक्वेन्सी वाढली की गेन काय झाला वाढत गेलेला आहे. आणि गेन वाढत गेल्यानंतर बरोबर आहे की नाही अनस्टेबल गेन वाढत गेलाय आणि गेन वाढत गेल्यानंतर इट इज अ स्टेबल गेन झालेला. थोडक्यामध्ये अनस्टेबल नाहीये कारण या गेन इंक्रीजेस आणि ॲट विथ फ्रिक्वेन्सी वेन इट विल बी रिचेस टू एफ बी. तो एफ बी पर्यंत गेला की गेन काय झाला परत कमी होऊ लागला म्हणजे वाढला नाहीये. आणि दिस इज नथिंग बट दिस इज नॉट एज अ कंट्रोल गेन अँड दॅट सर्किट मॉडिफाईड सर्किट विल बी वर्स ॲज ए differentiator. And at what condition differentiator will be worse as a good differentiator at low frequency. बघा तिथे ही साईड आहे ती इनपुट फ्रिक्वेन्सी आहे कारण या फ्रिक्वेन्सी अबव फ्रिक्वेन्सी तो वर्क होत नाही तो कमी होतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला डिफरन्शिएटर सर्किट विल बी वर्स वेल ऍट द लो फ्रिक्वेन्सी. हे एक कन्क्लुजन त्याच्यामधला. त्याच्यानंतर मी वेव्हफॉर्म इथे काढलेले आहेत. आता आलो कन्क्लुजनला ह्याला. So either we can look at this one at the right side. There is some just I have shown some waveforms. तर मी वेव्हफॉर्म्स दाखवलेले आहेत आणि त्या वेव्हफॉर्म्स मध्ये काय दिसतंय तुम्हाला इथं काय दिलेलं आहे तुमचं ह्या पहिला वेव्हफॉर्म आहे हा रेफरन्स लाईन आहे 0 आणि इट इज साइन वेव्ह. इट गोज फ्रॉम 0 इन द पॉझिटिव्ह सायकल इट बिकम्स मॅक्झिमम पुन्हा कमी होते 0 होते आणि अगेन इट विल गो टू द निगेटिव्ह डायरेक्शन. अशा पद्धतीने हा एसी सिग्नल आहे. इट इज साइन वेव्ह. And this sine wave is applied to the differentiator. We are getting the cosine wave. आणि cosine wave दिसते बघा it starts from the negative side minus प्रश्न इथं 0 झाले तर मायनस प्रश्न होते मायनस येतं आणि अशा पद्धतीने मॅग्निट्यूड मध्ये फरक पडत नाहीये. फक्त काय होतं त्याच्या स्टेटस मध्ये किंवा फेज डिफरन्स मध्ये फरक पडतो आणि वेव्ह ती कोसाइन वेव्ह येते फेज शिफ्टिंग मुळे. तसं इथं तुम्हाला दुसरी वेव्ह दिलेली आहे. इथे स्क्वेअर वेव्ह दिलेली आहे. स्क्वेअर वेव्ह 0 दिसते तर रेफरन्स लाईन दिसते. हे +1 -1 टोटल किती झाले मॅग्निट्यूड मायनस आणि +1 याचा टोटल मॅग्निट्यूड 2 व्होल्ट झालं. किती झालं 2 व्होल्ट. निगेटिव्ह झाल्याचं नाही 2 व्होल्ट मॅग्निट्यूड झालं. आणि ही जी वेव्ह येते तर त्यावेळेस काय होतं कॅपॅसिटर काय होतो चार्ज होतो असा चार्ज होतो पुन्हा डिस्चार्ज होतो कॉन्स्टंट राहतो असा चार्ज पुन्हा डिस्चार्ज. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय मिळते त्याला म्हणायचं डिफरन्सिएटिंग स्पाइक म्हणतात. याला काय म्हणतात डिफरन्सिएटिंग स्पाइक. म्हणजे साइन वेव्ह दिली तर तुम्हाला मायनस कोसाइन मिळते स्क्वेअर दिली तर डिफरन्सिएटिंग स्पाइक मिळते. तसंच याच्यामध्ये इंटिग्रेटरला साइन दिली तर तुम्हाला फक्त कोसाइन मिळते पॉझिटिव्हली कोसाइन मिळते उलटी मिळते हे अशी उलटी मिळते. आणि इथं स्क्वेअर दिली तर इथे काय मिळते ट्रायंगुलर वेव्ह मिळते असेल काय. आणि हा डिफरन्शिएटर सर्किट लो फ्रिक्वेन्सीला काम करतो आणि इंटिग्रेटेड सर्किट काय होतो हाय फ्रिक्वेन्सीला काम करतो. आता इंटिग्रेटर तुम्हाला दाखवतो. आता पटकन घ्यायचं आहे 5 मिनिटांमध्ये. आता मी त्याचं रिकॅप करणार आहे किती 5-10 मिनिटांमध्ये. हे तुम्हाला आता समजलं सर्व हो सर. हा आता एक 10 मिनिटांमध्ये तुम्हाला इंटिग्रेटर मी संपवणार आहे. ते मला 10 मिनिटांमध्ये सर्कस काय संपवणार आहे. तर जसं डिफरन्शिएटर शिकलं ना त्या ठिकाणी फक्त एक्सचेंज ऑफ कंपोनंट आहे. आता डिफरन्शिएटर मध्ये इनपुट साईडला काय होतं कॅपॅसिटर होता R1 च्या ठिकाणी
आहे का तुम्हाला R1 दिसतो इथं? आहे का हे इथं जिथे R1 आहे बरोबर की नाही? हा इथं काय होता कॅपॅसिटर होता कॅपॅसिटर आणि इकडे रजिस्टर होता. फक्त काय झाले पोझिशन चेंज झाली आणि पोझिशन सर्किट तेच आहे, इनपुट व्होल्टेज तेच आहे. म्हणजेच एक्सचेंज कंपोनंट केल्यानंतर दॅट सर्किट विल बिकम्स एज इंटिग्रेटर. सी आर असेल तर माझं सी आर असेल तर डिफरन्सरेटर आणि आरसी असेल तर इंटिग्रेटर. इंटिग्रेटर. बरोबर आहे. आणि सेम हा जंक्शन पॉईंट आहे. करंट इथनं येणारा करंट आहे तो कशामधनं आहे I1 आहे आणि ह्याच्यातनं कुठणार आला आहे IC आहे किंवा IF आहे फीडबॅक आहे. I1 आणि IF हा जंक्शन पॉईंट आहे. I1 इज इक्वल टू IF. म्हणजे तसं सेम मॅथमॅटिकल फॉर्म्युलेशन त्याच्यामध्ये करायचं आहे. तर याच्यामध्ये इंटिग्रेटर सांगतो सर्किट. इंटिग्रेटर इज नथिंग बट इट इज अ मॅथमॅटिकल ऑपरेशन. It performs the mathematical operation, that is the trigonometric operation. Mathematical म्हणण्यापेक्षा one of the trigonometric operations. The integrator circuit, that is integrations, and that circuit will be able to find out or determine the integration of any functions which is applied to the input. And just simple definition for the integrator circuit is the output of this one. This is the output of V0. Output of this integrator म्हणजे you can define the integrator in words. शब्दामध्ये जर तुम्हाला integrator define करायचं असेल तर integrator is a circuit whose output is proportional to negative integral of phi dt. Negative integral of input voltage. शब्दामध्ये म्हणायचं तर integrator is circuit whose output is directly proportional to the negative integral of input voltage. And in our case, the output voltage is a V0 and input voltage is a Vi, and therefore we can look at this expression at the last expression. V0 is equal to minus 1 upon R1 into CF integral of phi dt 0 to t. म्हणजे याचा अर्थ काय झाला सिंपल वेनं द आउटपुट व्होल्टेज इज आउटपुट व्होल्टेज एक मिनिट हे घेतो जरा पेन घेतो मी. Output voltage is directly proportional to negative integral of phi dt. So this is a simple concept or simple definition of the integrator. What is integrator? Integrator is a simple electronic circuit whose output is directly proportional to the negative integral of input voltage. And in mathematics we will able to write here in our circuit V0 is output voltage and Vi is the input voltage, and we are finding out the integration of Vi, and therefore V0 is directly proportional to minus integral of Vi dt, and V0 is equal to, we can remove out the sign of proportionality, and there are the two constants, that is say input resistance say R1, input resistance R1 and feedback capacitor CF into integral of Pi dt, that is minus sign. So this is the simple expression for output voltage. आणि मग मी तर कसं हे कसं आणलेलं आहे हे आणण्यासाठी मग इथं आपण हा जंक्शन पॉईंट आहे, हा जंक्शन पॉईंट आहे Pi. इनकमिंग करंट हा तुमचा I1 आहे, आउटगोइंग करंट कुठला आहे IF आहे. I1 इज इक्वल टू IB प्लस IF. IB इकडे जातो, IB इकडे गेल्यानंतर मग काय केलं IB ची किंमत मी 0 घेतली आहे कारण इनपुट इम्पिडन्स इज इन्फायनाइट म्हटलेलं आहे आणि RI इन्फायनाइट असल्यामुळे IB 0 झाला म्हणून इक्वेशन I1 इज इक्वल टू IF. मग I1 ची किंमत काढायची आहे आणि I1 ची किंमत म्हणजे काय करंट काढायचा. करंट इज नथिंग बट डिफरन्स बिटवीन द टू व्होल्टेजेस किंवा डिफरन्स बिटवीन द टू पॉईंट डिवाइडेड बाय रेजिस्टन्स. आता डिफरन्स हा करंट I1 काढण्यासाठी आपल्याला व्होल्टेज फी आहे आणि इथलं व्होल्टेज काय आहे V2 आहे, म्हणजे Fi मायनस V2 डिवाइडेड बाय R1. दिस इज नथिंग बट करंट I1 ची किंमत काय काढली आहे Fi मायनस V2 divided by R1. Similarly, we can calculate the values of this one. IF आपण काय होतं C1, कारण इथे कसं आहे CF आहे, हा कुठला आहे CF इंटू डी डी टी ऑफ डिफरन्स बिटवीन. काल होतं आपण बघा, काल तुम्हाला मी सांगितलं होतं कशावरून सांगितलं होतं Q is directly proportional to P. Q is equal to CV. सिंपल आहे. आणि चार्ज इक्वल टू CV झाला आणि रेट ऑफ चेंज ऑफ फ्लॉप चार्जेस म्हणजे फ्लॉप चार्जेस पर युनिट टाइम. फ्लॉप चार्जेस पर युनिट टाइम म्हणजे dq अपॉन dt. फ्लॉप चार्जेस पर युनिट टाइम कसं लिहितात मॅथमॅटिक्स मध्ये dq अपॉन dt. dq अपॉन dt इज नथिंग बट फ्लॉप चार्जेस पर युनिट टाइम. dq अपॉन dt इज इक्वल टू c इंटू d dt ऑफ v.
आणि व्ही म्हणजे व्होल्टेज, आणि व्होल्टेज आपल्याकडे काय आहे, व्ही आय मायनस व्ही टू. म्हणून आपण कॅपॅसिटर काय होतो, सी एफ होता. म्हणून इक्वेशन काय झालं, करंट दॅट इज द फीडबॅक करंट आय एफ इज इक्वल टू सी एफ इंटू डी डी टी ऑफ काय असेल ते पी आय मायनस काय असेल ते पी टू. परंतु इथं पी आय मायनस पी टूच्या ऐवजी इथं काय पी झिरो असेल, इथं इथं काय असणार आहे, पी झिरो असेल. कुठला आहे, पी झिरो. म्हणजेच इथं काय येईल, आउटपुटचा ना हा करंट कुठला आहे, आउटपुटचा करंट आहे, आणि आउटपुटचं व्होल्टेज पी झिरो आहे, इनपुटचं व्होल्टेज पी टू आहे. करंट कसा वाहतो, इकडून करंट वाहतो इकडे बघा. वी कॅन ट्राय टू अंडरस्टँड करंट फ्लोज फ्रॉम द पी टू टू पी झिरो. म्हणून पी टू मायनस पी झिरो होतं. डिफरन्स काय आला, पी टू मायनस पी झिरो. हॅलो सर, पिरियड आहे की, बोलाय. हा नमस्कार, बोलाय बोलाय, पिरियड आहे, द्या पाठवून. हा दे पाठवून, एक हा 1 वाजता द्या, 1 वाजता दे, पिरियड संपतो, 1 वाजता द्या पाठवून, देऊन टाकू आज. हा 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 किंवा द्या तेव्हा 1 वाजता. हा जाते हो, पाठवत. ओके. तर दिस इज नथिंग बट यू कॅन लुक ॲट दिस वन. दिस इज द दिस पॉइंट इज a virtual ground point, that is a P2, and current will flows from this from the V2 through capacitor to this one. किंवा दुसरं, म्हणून हा V2 is a higher potential and V0 is lower potential. म्हणजे potential difference काय झाला, V2 minus V0 divided by ह्याच्यामधला काय तुमचा हे असेल तर कॅपॅसिटर, दॅट इज म्हणजे CF इज इक्वल टू DDT ऑफ P2 मायनस V0. अशा पद्धतीने इथे मी काढलेला, कुठं काढलेला बघा, या इथं काढलेला बघा, इथं काढलेला. म्हणजेच ही झालं कुठलं झालं बघा, इथं काढलेलं, इथं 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 काढलेलं आहे. हे झालं इनपुट करंट पी आय मायनस पी टू डिवाइड बाय आर वन इज इक्वल टू आय, म्हणजे आय वन झाला. आय एफ कसा आला, कॅपॅसिटर कुठला आहे, सी एफ इंटू डी डी टी ऑफ पी टू मायनस पी झिरो. हे कसं काढलंय ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. लक्षात बाई, सॉल्व्ह करा तुम्ही. आता V2 काय आहे, व्हॉट इज V2, V2 इज नथिंग बट व्हर्च्युअल ग्राउंड आणि इट इज इक्वल टू V1 इज इक्वल टू 0. मग किंमत आपण ठेवून टाकायची तिथं, आणि दिल्यानंतर म्हणजे काय येतं, व्ही आय आपण आर वन इज इक्वल टू सी एफ इंटू डी व्ही झिरो बाय मायनस आहे बघा, मायनस सी एफ डी व्ही झिरो बाय डी टी. कारण इथं मायनस म्हणजे कुठलं आलं, तिथलं मायनस आलेलं आहे. हे सॉल्व्ह केलं, आणि सॉल्व्ह केल्यानंतर मग रिअरेंज करा, डी टी इकडे न्या की डी व्ही झिरो करा. म्हणून डी व्ही झिरो इज इक्वल टू -1 अपॉन आर वन इंटू सी एफ इंटू व्ही आय डी टी. मग टेकिंग द इंटिग्रल ऑन बोथ साइड, दोन्ही बाजूचे इंटिग्रल घ्या, आणि दोन्ही बाजू इंटिग्रल घेतल्यानंतर इंटिग्रल ऑफ डी व्ही झिरो फ्रॉम 0 टू टी असेल, लिमिट काय आलं 0 पासून टाइम टी असेल, इज इक्वल टू इंटिग्रल ऑफ पी आय डी टी 0 टी आणि 1 अपॉन मायनस 1 अपॉन आर वन इंटू सी एफ इज कॉन्स्टंट. आणि जर कॉन्स्टंट नंबर असेल, कॉन्स्टंट टर्म असेल, ऑलवेज इट इज टेकन आउटसाइड इंटिग्रल साइन. इंटिग्रेशन घेताना ते काय घेतात, तर इंटिग्रेशनच्या बाहेर घेतलं जातं आपल्याकडं. म्हणून इंटिग्रेशन ऑफ डी व्ही झिरो इज व्ही झिरो. ओके, and which is equal to -1 upon R1 CF into integral of phi dt into C plus C into 0 to T, where C is the constant of integration, आणि त्याची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केल्यानंतर 0 येते, आणि फायनल तुम्हाला मिळतं P0 is equal to -1 upon say R1 into CF into integral of phi dt. So this is the final expression for the integrator. हे अशा पद्धतीने काढलेलं आहे, बरोबर आहे. आणि हे दुसरा वेव्ह फॉर्म इथे तुम्हाला दाखवलेला आहे. इथे वेव्ह फॉर्म कडे बघा, कॅन लुक ॲट दिस फर्स्ट वेव्ह फॉर्म. दिस इज साइन वेव्ह, ओके, अँड दिस इज नथिंग बट पॉझिटिव्ह कोसाइन वेव्ह आहे. इट इज अ पॉझिटिव्ह कोसाइन वेव्ह तिथे दाखवलेलं आहे. आणि ही आपल्या द स्क्वेअर टू दिस इनपुट साइड इथं व्हीआयच्या ठिकाणी तुम्हाला काय मिळते, ट्रँग्युलर वेव्ह मिळते. याचाच अर्थ काय झाला, इफ यू अप्लाय द साइन वेव्ह वी आर गेटिंग द पॉझिटिव्ह कोसाइन वेव्ह, दॅट इज अ integration of sine is a positive cosine, and integration of the square wave it is a triangular wave येते मिळते. and this circuit will be works at a high frequency, आणि हाय फ्रिक्वेन्सीला हे सर्किट काय करतं, काम करतं. हे लक्षात ठेवा, हाय फ्रिक्वेन्सीला हे सर्किट काम करतंय. आलं लक्षात तुमच्या? शुभम, प्रियांका, हो सर. हो सर. माने, पूनम, धुमाळ, बरोबर का, देवदत्त, अजून कोण आहे, सुमेध, कनसे. आता मला नाव आता मी लिहून घेतो, नाव आता पुढच्या वेळेस लिहून घेतो, म्हणजे प्रत्येक करा कोण झोपले, कोण आहे, जात आहे का, पाहते का, ते आपण पाहणार आहे याच्यामध्ये. आलं लक्षात तुमच्या? आणि सर इथं हो ते सर. आता हे साइन वेव्हचं कन्व्हर्जन होऊन निगेटिव्ह कोसाइन होतंय ना ते इंटिग्रेटर मध्ये. नाही आता आपण जरी निगेटिव्ह सांगतो तुम्हाला कसं होतं ते, 1 मिनिट, आता नाही तर थोड्या वेळाने. त्या मॅडमकडे जा, मॅडम.
तर इथं जी दाखवलेली वेव्ज आहे तिथं बघा लेवल काय दाखवलेले आहे. जनरली असा असतो रेफरन्स असते. कुठली वेव्ह असेल ती दोन पार्टमध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह मध्ये असते. पण ही वेव्ह कशी काढलेली आहे अशी काढलेली आहे म्हणजे 0 लेवलच्या खाली काढलेला आहे. आणि 0 लेवलच्या खाली आणि जर आपण असा मधनही टाकला लक्षात आहे तुमच्या इथून टाकला तर ही काय होते पॉझिटिव्हली चालू होते. ही काय होते असा जर तुम्ही आडवा लाईन मारली तर तुम्हाला येतो इथून जर तुम्ही असं काढली आलं लक्षात म्हणजे ह्या रेफरन्स लाईन झाली ही 0 लाईन झाली. 0 लाईन झाली तर ही काय झाली वरून चालू झाली झाली वरून चालू झाली खाली पुन्हा निगेटिव्ह झालेली आहे बरोबर की नाही. तर ही जी आहेत म्हणून त्याला कोसाईन म्हणतात आणि ते काय येते पॉझिटिव्ह कोसाईन येतं. म्हणजे रेफरन्सच्या 0 लाईन वगैरे घेतल्या पण पाठीमागं तसं नव्हतं. पाठीमागं दाखवतो तुम्हाला इथं कसं होतं बघा. ही रेफरन्स लाईन कशी दाखवली आहे बघा. हे 0 लाईन खाली निगेटिव्ह झाल्या म्हणून इथं मायनस कॉस इथं आलेलं होतं मायनस आलेलं होतं. हा त्यातला एक थोडासा फरक आहे त्याच्यामध्ये. ओके त्याच्यानंतर त्याचं कॅल्क्युलेशन आपण इथं हे केलेलं आहे त्याच्यामध्ये तर त्याचं नेहमीच पद्धतीने आपण केलं आहे का I1 इज इक्वल टू IF. I1 म्हणजे कुठला आला हा I1 इट इज फ्लोइंग टू द R1 अँड IF इज फ्लोइंग टू द कॅपॅसिटर. मग आता पुन्हा जंक्शन लावप्रमाणे I1 इज इक्वल टू IF कॅल्क्युलेशन केलं आहे. व्होल्टेज डिवाइड बाय रेजिस्टन्स व्होल्टेज डिवाइड बाय आहे का आउटपुट व्होल्टेज मायनस आउटपुट व्होल्टेज डिवाइड बाय XCF काय दिलेलं आहे XCF म्हणजे हा कॅपॅसिटर आहे विच इज कनेक्टेड इन द फीडबॅक. कॅपॅसिटर आहे फीडबॅक मध्ये आहे कॅपॅसिटर सी झाला आणि फीडबॅक असल्यामुळे त्याला CF म्हटलेला आहे आणि त्याला रिएक्टन्स काय असतो एक्स असतो म्हणजे XCF म्हटलेला आहे म्हणजे ते XCF आलेला आहे बघा कुठं आलेला आहे ते XCF V0 मायनस V0 डिवाइड बाय XCF इट इज नथिंग बट इट इज द करंट I1 ची किंमत कशी काढली व्होल्टेज डिवाइड बाय रेजिस्टन्स. IF कसं काढलेला व्होल्टेज डिवाइड बाय रेजिस्टन्स. व्होल्टेज काय मायनस V0 डिवाइड बाय रेजिस्टन्स काय XCF आलेला आहे. XCF ची किंमत काढा. XCF म्हणजे काय झाला कॅपॅसिटिव्ह रिएक्टन्स आणि कॅपॅसिटिव्ह रिएक्टन्स काय असतो 1/j ओमेगा CF येतो आणि ते कॅल्क्युलेशन टाका तुम्ही याच्यामध्ये टाका ही किमती कळल्यानंतर व्होल्टेज गेन काढा व्होल्टेज गेन कळल्यानंतर या गोष्टी तुम्हाला येतील आणि फायनली वी आर गेटिंग ॲज ए दिस इक्वेशन व्होल्टेज गेन इक्वल टू ही दिले बघा FA/F where F is nothing but applied frequency ही applied frequency झाली आणि FA is nothing but it is value of 1/2 pi R1 into CF इथे दिलेलं आहे. FA is the frequency FA is a frequency किंवा FB is a frequency at which the circuit only works as an integrator म्हणून काम करतं आणि त्याची व्हॅल्यू काय मॅग्निट्यूड FA और FB is equal to 1/2 pi R1 into CF या फ्रिक्वेन्सीला काम करतं आणि ते इक्वेशन तुम्हाला इथे देतील आणि इथं F इक्वल टू FB जर असेल तर त्याचा गेन काय येतो 1 येतो याचा अर्थ डेसिबल मध्ये किती येतो 0 येतो. आणि त्याच्यानंतर पुन्हा तसं सर्किट मॉडिफाय केलेलं आहे ह्याच्यामध्ये ड्रॉबॅक तशीच आहेत म्हणजे बाबा ही आहे त्या पद्धतीनेच पुन्हा हा कॅपॅसिटरच्या ठिकाणी रेजिस्टन्स जोडलेला आहे. आता इथं कॅपॅसिटी टाकलेला आहे बघा या सर्किटमध्ये हा R1 आहे तसा इथं R1 घेतलं तर कॅपॅसिटी टाकलेला नाही कारण इथं रेजिस्टन्स आहे म्हटल्यानंतर इथं इनपुट रेजिस्टन्स किंवा इम्पिडन्स वाढतोच त्याच्यामुळे नॉईज येत नाही परंतु इथं गेन कंट्रोल होत नाही म्हणून काय केलेलं आहे रेजिस्टन्स टाकलेला आहे तो ZF केलेला आहे आणि परत जसं आपण केलं होतं I1 इज इक्वल टू IF तसं इथलं I1 काढलेला आहे इथला IF काढलेला आहे त्या किमती इथं ठेवलेल्या आहे आणि या पद्धतीने कॅल्क्युलेशन केलेलं आहे हा ग्राफ तुमचा काढलेला आहे तर अशा पद्धतीने हा इंटिग्रेटर म्हणून काम करतो. ह्या सगळ्या त्याच्याच मॅथमॅटिकल इक्वेशन्स आहेत त्या इथपर्यंत तुम्ही जाऊ शकता किंवा पाहू शकता कॅल्क्युलेशन करून. दिस इज अ फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स फॉर इंटिग्रेटर विच इज प्लॉटेड फ्रिक्वेन्सी अगेन्स्ट द गेन इन डेसिबल म्हणजे पुन्हा काय होतं फ्रिक्वेन्सी वाले गेन वाटतो पुन्हा काय होतं कमी होत जातोय. कशामुळे कमी होतोय याच्यामुळे कमी होतोय म्हणजेच द रेजिस्टन्स दॅट इज कॉल्ड फीडबॅक रेजिस्टन्स RF इट इज कनेक्टेड इन पॅरल विथ द CF त्याच्यात जोडल्यामुळे गेन काय होतो कंट्रोल होतो असं आहे. दिस इज ऑल अबाउट द डिफरन्शिएटर अँड द इंटिग्रेटर सर्किटच्या बाबतीतलं आहे. तर थोडं you can try to remember the some highlights and some important points as far as the differentiator and integrator circuit is concerned. Just we have to define the differentiator. That is the definition of the differentiator means whose output is directly proportional to rate of change of the input voltage. That is V0 is directly proportional to minus pi dVi by dt. सांगा. It works as a low frequency. Differentiator works as a low frequency.
It can determine the differentiation of sine into cosine and the square into the differentiating spike. That will be able to find the differences of any function कुठले असेल त्याचं able to करता जातात. पण त्याचे जे काय ड्रॉबॅक्स आहे ड्रॉबॅक हे बेसिक डिफरन्शिएटर सर्किट पहिलं जे आहे ते बेसिक डिफरन्शिएटर सर्किट आणि मॉडिफाईड डिफरन्शिएटर सर्किट मध्ये काढलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर इंटिग्रेटर इज नथिंग बट इट इज सर्किट हुज आउटपुट इज इंटिग्रल ऑफ द इनपुट व्होल्टेज or input signal किंवाच आउटपुट डायरेक्टली P0 is proportional to minus integral of PRDT असं सांगू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही इंटिग्रेटर सर्किट हाय फ्रिक्वेन्सीला काम करू शकतो आणि हाय फ्रिक्वेन्सीला म्हणजे हाय पास फिल्टर म्हणून काम शकतो. डिफरन्शिएटर काय होतं लो पास फिल्टर म्हणून काम करू शकतो. तर त्या पद्धतीनं तुम्ही त्या गोष्टी त्याच्या अभ्यासून पहा तुम्ही त्याच्यातले महत्त्वाचे पॉईंट बघा. आणि इंटिग्रेटरला तुम्ही साइन वेव्ह दिली तर तुम्हाला कोसाइन वेव्ह मिळते आणि ट्रायंगुलर स्क्वेअर वेव्ह दिली तर triangular वेव्ह मिळते. किंवा इट कॅन फाइंड द रिस्पेक्टिव्ह इंटिग्रेशन ऑफ द फंक्शन which is applied to the input of the integrator. जे इंटिग्रेटरला तुम्ही दिलेलं आहे त्याचं इंटिग्रेशन तुम्हाला मिळालं जातं. त्या पद्धतीने थोडंसं मॅथमॅटिकल अनालिसिस आहे. फक्त त्यातल्या की कन्सेप्ट जी आहे ती स्टुडंटला एव्हरी स्टुडंट हॅज टू एबल टू कॅल्क्युलेट or able to apply the KCL Kirchhoff's current law अप्लाय करता आला पाहिजे. कुठला करंट येतोय आणि कुठला करंट जातोय. करंट आल्यानंतर करंटच्या व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ व्होल्टेज अँड रेजिस्टन्स काढता आल्या पाहिजे त्या ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर नेहमी व्होल्टेज गेन काढताना आउटपुट व्होल्टेज P0 डिवाइड बाय इनपुट व्होल्टेज PI या फॉर्म मध्ये एक्सप्रेशन आणायला शिकायचं किंवा ते येतच असतं ते आणायचं असतं. हे मॅथमॅटिकल अनालिसिस कॅल्क्युलेशन करायचं असतं. एवढ्याच गोष्टी याच्यामध्ये differentiator integrator मध्ये येतात. and sometimes they may be asked a big question as with the neat circuit diagram explain the basic differentiator circuit and calculate the output voltage calculate the voltage gain for the differentiator and trace the waveform and explain how it can convert into differentiating spikes. तसंच इंटिग्रेटरचं सुद्धा येतं किंवा शॉर्ट नोटला 5 ला येऊ शकते 10-8 मार्कला येऊ शकते किंवा एमसीक्यू त्याच्यामध्ये आता म्हटल्याप्रमाणे येऊ शकतात. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये हे आहे. त्याच्यानंतर टुमारो किंवा डे आफ्टर टुमारो जर मला वेळ मिळाला तर शेवटचं एक छोटं सर्किट 2 ऍप्लिकेशन्स आहेत दॅट इज फंक्शन्स आहेत दॅट इज अर्थमॅटिक फंक्शन मधलं अर्थमॅटिक फंक्शन मध्ये सॉरी मॅथमॅटिक्स मध्ये अर्थमॅटिक फंक्शन्स आहेत म्हणजे ॲडर सबट्रॅक्टर अर्थमॅटिक आलं. इंटिग्रेटर डिफरन्शिएटर हे दुसरी फंक्शन्स आली. ट्रिग्नोमेट्रिकची फंक्शन्स आली. लॉग आणि अँटीलॉग हे तिथने वेगवेगळे आलं फंक्शन्स आलं लॉजिकल. तर आपल्याला लॉग ॲम्प्लिफायर आणि अँटीलॉग ॲम्प्लिफायर एका तासामध्ये ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. हाऊ दॅट सर्किट विल वर्क ॲज अ लॉग ॲम्प्लिफायर अँड अँटीलॉग ॲम्प्लिफायर हे कसं काम करतं हे आपण ते पाहणार आहोत. आणि हे झाल्यानंतर हा टॉपिक इथं पूर्ण होईल एका तासामध्ये. आणि तुमची 19 तारखेला टेस्ट आहे आणि त्याच्यामध्ये MCQ आहेत आणि लॉग आणि अँटीलॉग ॲम्प्लिफायर आहे. आणि त्याच्यामध्ये आता तर मी घेतलेलं आहे तासाचं पण ते वाचून घ्या तुम्ही. त्याच्यामध्ये एखादा MCQ असण्याची शक्यता आहे. एखादा दुसरा म्हणजे लागवर एखादा शक्यता आहे अँटीलॉगवर एक आहे. तर ते दोन्ही आर्टिकल वाचून घ्या. न शिकवता तुम्हाला MCQ तो येतं का मी पाहणार आहे त्याच्यामध्ये. तर ते करून असं 10 मार्काचं MCQ आहे. प्रत्येकाला 10 पैकी 10 मार्क्स पडले पाहिजे. सो दिस इज ऑल अबाउट द डिफरन्शिएटर अँड इंटिग्रेटर सर्किट. आपण परत ह्याच्यामध्ये येऊया. ह्याच्यामध्ये येऊया